एव्हरीवन आणि मेजर किस्साच्या या नवीन एपिसोडवर तुम्हा सर्वांचे अतिशय उद्धटपणे स्वागत आहे. आणि आज मित्रमंडळी सगळी ॲज युजल बरोबर आली आणि फायनली प्रणव आलेला आहे जर्मनीहून. प्रामुख्याने आज माननीय प्रणव दादा. प्रणव इज ऑन अ वेकेशन, त्यामुळं फायनली सो इट्स अ स्पेशल एपिसोड सगळे आज. आणि फुल व्हिडिओ बनवून म्हणजे एकदम आज फुल कॅमियो मोड का? हा फुल आज आपलं फुल काय म्हणतो आपण एकदम स्पेशल एकदम त्याला आपण काय म्हणतो स्टार स्टडेड हे आहे आपला आजचा एपिसोड. we were instructed to come as a property test. Yeah. So Red like, carpet except for वगैरे 3 people of us, 3 of us are property test. ठीक है. Even I am properly dressed. Like this is nice. Yeah. This is a nice. Yeah. नाही, साहिल इज ड्रेस्ड कम्फर्टेबली. इट्स नॉट लाईक I have to be. साहिल इज लाईक ही लिव्स इन सम काइंड ऑफ आश्रम. आता योगा वगैरे करून आला ना सकाळचा. Yeah. योगा, नाश्ता अँड Meditation. Had a good विपासना morning करतोय also तो. today. Great morning. निर्वाणा प्राप्त होऊन आलाय. हा तो विपासना करतोय मस्तपैकी. निर्वाणा वगैरे सॉलिड त्याला मिळाली आहे. My vipassana. येस, Oh my तो दिवसातनं 3 वेळा. Oh God, no, dude. इंटरनल जोक्स. एनिवेज, Yes. पण आज पॉडकास्टला असं सब्जेक्ट ॲज सच काही नाही, म्हणजे आम्ही जस्ट असं रॅन्डम शिट बोलणार आहोत. सो बेटर वे, द बेस्ट वे इज टू स्टार्ट विथ जर्मन फूड. तर हा सांग. एनिवेज, प्रणव इज अ डोनर किंग असं आपण म्हणू शकतो, कारण तो ऑलमोस्ट डोनर इज गो टू फूड ओव्हर देअर. एव्हरी अदर डे तो फक्त डोनर खातो. कारण चिकन शिवाय दुसरा काय ऑप्शन नसतो आपल्याला, तर मग तुला डोनर. तू खात नाहीस. पण जनरली तेच झालं इंडियन स्टुडंट्स बद्दल. इंडियन स्टुडंट्सचा तोच सीन आहे. हा, म्हणजे आपल्या इथं कसं ते म्हणजे आम्ही इथे आम्ही इथं शोधायला जातो रे, वेअर वी गेट दॅट काइंड ऑफ मीट. ते फक्त केपी मध्ये डोनर कंपनी मध्ये मिळतो ना तो डोनर. Can someone tell me what is donor? She did not have No, I donor. don't. त्याचा ओ निगेटिव्ह आहे ना, ही इज अ डोनर. Oh God. That's bad. अरे on serious note, मला He's खरंच other नाही type of माहिती. donor as well. डोनर ह्याच्यासारखाच It's आहे. एक रॅपच असतो एक प्रकारचा. हे असतं श्वार्मा. श्वार्माच आहे तो. German तर तो टर्किश श्वार्मा आहे. Okay. And आणि- it's loaded within a bread हा. with multiple sauces, salad. And chicken. सेम chicken. ग्रीस मध्ये खाल्लं की त्याला काय, ग्रीस मध्ये पण हे डोनरच मिळतं, त्याला काहीतरी ते वेगळं नाव वेगळं असेल. What? फलाफल नाही, फलाफल. ह्याला फलाफल म्हणतात. म्हणजे वेज झालं ते. हो, पण ते त्यात, हे झालं ना, add इस्रायली फूड झालं फलाफल. काइंड ऑफ हाव. त्यात काय म्हणतात म्युझियमच्या आपलं बाहेर पॅटी जे बनवतात, आपण एक व्हेज खाल्लं पॅटी. होतं, इट्स सिमिलर टू दॅट. Which one? म्युझियमच्या बाहेर विक्टोरिया UK आणि मध्ये. अल्बर्टच्या बाहेर. डोनर नव्हतं खाल्लं. We had a hot dog. हॉट Hot डॉग dog खाल्लेला खाल्ला. ते होता. तुम्ही खाल्लं होतं बिकॉज I was नाही, angry नाही. and I had that thing. The No, sandwich no. सारखं होतं, which had all नाही the नाही, salad and all तुला that. सबवे Baguette. बगॅट खाल्लेलं. Baguette का baguette, whatever it is Baguette. called. आणि क्रेप्स. Crepes. Shut Crepes नाही, crabs dude. नाही, क्रिप्स. Crepes. Oh God. Stop it. न्यूटेला Stop making क्रिप्स. fun May of I have my some English. crepes? न्यूटेला क्रिप्स. Oh God. I'm not very fond of that. Like I've had, so in terms of food, I can say that मी खूप एक्सप्लोर करतो. Every kind of food जे I can eat. Look at काय झालं हसायला एकदम? त्याला बघ ना तो. मी खोकलो. So yeah, I've had all kinds of shawarmas and wraps and everything. Doner is nice, but I've not had a proper doner in Pune at least. पुण्यात मिळतच नाही कारण. ते डोनर डोनर कंपनीमध्ये मिळतो ना डोनर. पण म्हणजे माझ्या मित्रांनी सांगितलं एवढं काही खास taste एवढं काही खास नाही, म्हणजे त्यांनी Little जर्मनीतले bland. डोनर खाल्ले असतील. नाही थोडं ब्लँड केलं असं म्हटलं तो. पण हा. आता इथली टेस्ट आता ते इकडच्या टेस्ट पॅलेट प्रमाणे चेंज होईल ना. एक्झॅक्टली. आणि आपल्या इथे फूड ऍक्च्युली एक्सप्लोर करायला इतके ऑप्शन्स आहेत ना, पण आपल्याला सवय ती असते नाही का की एकाच जागी आपल्याला वी आर कम्फर्टेबल एकतर. तर आपल्याला तिकडेच जाऊन ते सेम डिशेस खायचे आहेत. ये जिदा जगे जाके बटर चिकन ही मंगाएंगे, सुबह जाके पोहा ही खाएंगे. सो वन थिंग इज आई वॉन्ट टू टेल आवर व्ह्युअर्स इज एक्सप्लोर as much as you can when it comes to food. You never know what surprises you or what you will like in that terms. एक्झॅक्टली. साहिल, we are 4 minutes in, you have started philosophy. Explore. Food. Explore. I was talking करा. about food. Dude. अरे एव्हरीवन नोज दे विल एक्सप्लोर ना. पण आता काय लाईक टुवर्ड्स द एंड ऑफ द एपिसोड म्हणू शकतो की द ओनली वन थिंग आय नीड टू टेल यू इज एक्सप्लोर. देयर आर अ लॉट ऑफ ऑप्शन्स इन पुणे ऑल्सो. Meditation. अरे म्हणजे ज्ञान एंड में वाटते आपण. एग्जैक्टली. मेरा चालू हो गया bro. अ ग्रेट मैन सेड कि तू मोमो खिला के भी लड़की पटा सकता है. Yeah.
अभी आपण momos. डिमसम पे bro. डिमसम क्या है? डिमसम इज ऑल्सो डिमसम म्हणजे मोमोज Momos झाला. असतात No, ते. don't confuse that. Dumplings. but dumplings in a soup na. No, Oh. don't confuse that. मग? So momos are the Tibetan dish and dim sums are Chinese. But they are neighbors, right? So it's somewhat similar, right? Why we are going into that discussion, right? Because he just asked what are dim sums, so I'm telling him. हा डिमसम मग सांग ना त्याला डिमसम. डिमसम इज द सेम थिंग ना. इट्स जस्ट मोमोज स्लाइटली थिनर. They are not same. नो अरे The method virtually might they are same. Taste The वगैरे method नाही of म्हणत cooking रे. might be different. ते बॅम्बूच्या ह्याच्यात घालून ते कुक करतात डिमसम अँड मोमोज आर कुक्ड इन अ स्टील वे. तो वो डिमसम काही गरीब वर्जन हो गया ना मोमो. या मोमो का अमीर वर्जन डिमसम हो गया. इट गोज बोथ द वेज. I'll take अगेन you. द पोलिश वर्जन इज ऑल्सो सेम. मोमोजच आहेत ते. पोलिश व्हर्जनला पिरोगी म्हणतात. पिरोगीज पिरोगीज इज ऑल्सो सेम थिंग. मैद्याचं इट्स असतं. मोमोज जस्ट डिमसम कधी कधी ह्याचा असतं ना राईस फ्लोअरचा रॅप पण असतो तो कधी कधी. It's Thin very ones, expensive, but हा एकदम In थिन. Pune आपण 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 लंडनला जे हा. खाल्लेले ते डिमसम होते. काय Proper. unnecessary expensive आहे पण मला ते नाही आवडत फक्त dim it sums. takes technique. हा to द make नेम that. चेंजेस ऑल्सो द विथ द नेम द कॉस्ट ऑल्सो चेंजेस. Yeah, the technique they use करायचं. I tried making dim sum. It's hard. It's really hard. Momos are easy, but dim sums are difficult. Yeah, but wrapping method is same actually. It's And- slightly what you say culinary heavy आहे जरासं. जरा टेक्निक हेवी आहे आणि डिमसम. टेस्ट मध्ये refined आहे अजून. हो. You've got a plethora of flavors in a dim sum. You literally can sense it. And But- I think in India only I've come across different versions of momos, like tandoor momos. The kebab original momos, version and is just steamed steamed momos. Steam momos. That's what dim sum are. Dim sum are Yeah. steamed and then they are put in a nice hot bowl of soup. Soup. Chicken broth or beef broth, whatever. It's Love this usually place in Koregaon served Park called different Kowai or Kitchen. together. काय म्हणते? Sorry? There's a place in KP, Kowai Kitchen. We are 6 minutes in and Sahil has started giving shout outs. People do visit No. that सो place. सो बेसिकली आजचा एपिसोड फुल रोस्ट होणार आहे. नाही रे, And रोज नाही रे, that's रोज best नको नाही. रे. तू जर्मनीमध्ये काय खाल्लं ते सांग ना. तेच कधी जर्मनीमध्ये विचारलं नाही. हे बघ डोनर तर आपला गो टू फूड असतो कारण दुसरं काही लगेच मिळत नाही हम्म. आणि इतकं हेवी असतं. भरपूर चिकन विथ सॉसेस, मजा येते खायला. शेगाव कचोरी सारखं शेगाव डोनर. Dude, शी अरे. dude, that thing, dude, त्याच्यात ते mayo टाकतात आणि like शेव टाकतात. I'm like, no, I can't deal with that anymore. Like, आणि That's शेवपाव. नाही, that शेगाव कचोरी मध्ये अच्छा, I got शेगाव confused. कचोरीमध्ये काही नाही. शेगाव कचोरी that dono मध्ये why they're putting ती shave and all अगदी that. नाही. भरलेली असते शेगाव कचोरी. आपल्या इथं नाव शेगाव कचोरी ठेवतात आणि विकतात जनरल. Normal शेव टाकून कचोरी. विकतात Normal ते कचोरी. लोकं. नुसतं शेगाव आहे म्हणून शेवटा असं काही नाही. अरे I'll take your turn. अरे आय नो आय गॉट इट बट दे आर डिफरंट वेज ऑफ प्रिपेअरिंग इट. बेसिकली इट्स अ फुली फिल्ड लाईक थिक वाला कचोरी. Today's episode is on all food. हा तर तू म्हणत होता हा डोनर इज द जर्मन फूड जर म्हटलं तर जर्मन फूड एवढं काही खास नसतं, बिलकुलही खास नसतं. बरोबर आहे. टेस्ट काही नसते. ते स्वतःच त्यांना विगन जास्त व्हरायटी मिळतात म्हणून ते इंडियन खायला येतात जर्मन हो, लोक. कारण तसं काय ब्रेड आणि Bread वरती कोबी heavy बटाटा reliance ब्रेड असतो. सोडलं तर काय एक्झॅक्टली दुसरं काही जास्त नसतं त्यांचं. डिझर्ट्स असतात. मग त्याच्या व्यतिरिक्त दुसरे कुझिन्स म्हटलं तर मग व्हिएतनामीज येतं आपलं, व्हिएतनामी कॉन्टिनेंटल वगैरे तसं काय ट्राय करायचं म्हटलं ते Love येतं. Vietnamese. इटालियन ओरिएंटल. एक्झॅक्टली. Love Vietnamese food. तसे भरपूर व्हरायटीज असतात त्यामुळे हा हा व्हिएतनामीज फूड लव्ह व्हिएतनामीज फूड म्हणतो मग पॅड क्रपाव खातो जे थाय फूड आहे. No, I'm talking about the khao soi. तूच खाव मग. सुई खातोच का? Khao Khao soi soi. is beautiful. खावसोय चांगलं आहे पण रोज रोज नाही खात आहे. हे सोडियम हा, वाला दुकान आहे ना ह्यालाच रोज घेतात रोज ते. नाही खाता येत. एक्झॅक्टली. रोज रोज ते खारट खारट हाच खाऊ शकतो. कारण ब्रेड वरती खूप रिलायन्स असतो त्यांचा. प्रेटझल्स वगैरे खूप छान मिळतात तिथे. प्रेचल चांगले नाईस. किंवा And तो beer, असा- dude. How can we not talk about Germans and not mention the German. Yeah, beer. 9 minutes in Sahil is in on liquor also. The food is done now. Nice. Food हो गया, अभी पीने का- अभी पीने पीने का का बोला, बोला, अभी बस, अभी बस. अभी उधर ओरिजिनल बता उधर क्या है I ब्रूड. do like my alcohol. क्राफ्ट ब्रूज. But craft brews are lager is Lager. the most famous. Lager is the only, most na, famous, like, yeah. आणि त्यातल्यात माझी फेवरेट म्हटली तर मग ऑगस्टायनर. इट्स द बेस्ट. Man's got ऑगस्टायनर taste. हेलेस. I hate beers. LS Sorry. पण चांगले. I'm not a beer Amstel person. लागर पण हेलेस चांगली असं. Amstel पण चांगली बट इट हॅज टू बी ब्रूड इन दी युरोप.
एक्झॅक्टली. Yeah, I इकडची think the Amstel best इतकी Amstel चांगली we नाही had लागत. was हो का? at Dam Square. Three of us were sitting at that corner and having that beer. नाही आपण ॲम्स्टेल ह्याच्यात प्यायलोच नाही कधी नेदरलँड्स मध्ये. आपण लंडनला आलो आणि त्या नाही. क्लब मध्ये होतो ना, त्या क्लब Elephant. मध्ये, Oh त्या my क्लब मध्ये God. आपण तिकडे ते What a crazy night. क्लब नाही, that पब, was. सॉरी, What a crazy night. क्लब that मध्ये was. कधी क्लब मध्ये क्लब we नाही, had पब. तुला सोडून other गेले things. दीदी. I know. मला I was left आम्ही out तिला of सोडून many तुला things. नेलं गोव्याला नव्हतं. I was left out. आम्ही of तिला many सोडून things. नोवाला गेलतो आणि ची आणि काकी ते केम इन आम्हाला कार. ओके, हाकलून दिलं होतं शी इज लाईक वी तिकडनं. आर गोइंग टू जॉईन यू. ते घरून वगैरे कार घेऊन मस्त रेडी घरून नाही आम्ही टिकामधनं टिकामधनं आले. आलतो. ते रेडी, हा, लाईक लुकिंग नाईस अँड एव्हरीथिंग. काका गोज असा, हा काय, काकी इज लाईक वी आर हिअर टू जॉईन यू. घरी जा. घरी जा. आम्हाला Patriarchy. उतरून पण नव्हतं Yeah, तिथं yeah, कारमधनं patriarchy. आणि बहुत का- पेट्रियार्की. it was एंड इट वाज so फनी बिकॉज bad. काकाचा प्लान काय होता, इट्स अ बॉयज नाइट. Yeah, that तो was the thing. तुम लोग लड़की लोग का क्या काम है? और What फिर- boys night? हाँ, तो तुम लोग So? बोले ना गर्ल्स नाइट, हमको गर्ल्स नाइट क्या करना है, girls जाओ night? girls हाँ, night तो करने. What So girls night? you There were want to girls. know क्या? You You only decided. two girls. अरे over क्या हो there. गया ना? Shut up. वो ये टाइम करने पे के वो लिए नया podcast नया नहीं दिल है. टूटा था ना, काय काय 2018 वाला नया नया दिल टूटा था ना. 19 we went to UK. अच्छा. So Kaka was like, Sorry to interrupt now. Who has I started am- with the girls topic? okay, I'm talking about a story. अच्छा. बोल बोल. The night at Continue. Nova. हा. So there was Kaka and there's a guy called as Jordan. ओके. He's from Pakistan. Okay, a fun guy. तो काका इज लाइक कि ए जॉर्डन, इसको जरा समझा रे, इसका दिल टूटा है, इसको ना बहुत लड़की चाले कर रहा है, सर रो रहा भी रहा है. तो जॉर्डन इज पंजाबी स्टाइल. ओके, तो आला नहीं जॉर्डन वाला म्हणतो, भाई जी क्या हो गया? तो उसको मैं बोला कि ऐसे ऐसा मेरा दिल टूटा वगैरह. क्यों टेंशन ले रहे हो यार, ऐसा साल में ना आपके जैसा मेरा दिल 4 बार ही टूटता है. आप लोड मत लो, आप एक काम कीजिए. हो, पण त्याचं दिल तिकडं तुटतं रे. कळतंय का? हो. आपलं There's a big इथं difference. तुटतं. There's a आपलं big इथं difference. सिंहगड रोडला तुटतं, तिकडं कोथरूडमध्ये तुटतं, तिकडं औंधमध्ये तुटतं, इथं तुटतं. पेठेत तुटतं. पेठेत पण. पेठेत तुटतं. हाँ, तो लेट मी फिनिश. तो इज लाइक, भाई जी आप एक काम कीजिए, आप ना नोवा में अंदर जाइए और किसी भी लड़की का ऐसा कमर से पकड़ लीजिए. ब्रिस्टल की लड़की आपको ना नहीं बोलेगी. हम्म. और दीज अ गाय टॉक. ये लोग को वो जॉर्डन कैसा बात, एंड जॉर्डन यूज्ड टू गेट अनकंफर्टेबल व्हेन काकी वाज अराउंड. ही इज लाइक, अरे काकी है, तो दे यूज्ड टू गेट लाइक, बॉयज गेट लाइक, दे बिकम मेन. Whatever, but you guys जॉर्डनने just ऐकला ना sent us पॉडकास्ट, तो तुला शिव्या home. घालेल. नो, जॉर्डन्स इन जॉर्डनला जेल, मराठी नाही येत ना. एंड जॉर्डन्स इन जेल. What? Yeah, that's That's another another story for another day. Let's not That's go another there. story. We are उसको going off the ब्रिस्टल की topic. We लड़की ने already नाम, went off the topic and now we are going even Off the topic. but I not think go it's a there. random That's thing. why I told you that Sahil does Vipassana 3 times a day. Meditation. Yes. Sahil is the worst person to ask to have a Mohan Vrat or something. He cannot. I cannot. You just realize. Or if you, the best thing you can ask from Sahil is like, जर कधी साहिल म्हणला की मला काही माग मी देऊन टाकेन, त्याला म्हणतात तू दोन्ही अंगठे दे मला. मेरा दोनों साइड से एकलव्य. चॅटिंगच करता येणार नाही, मग असं होईल ना, गाडी चालवताना फोन खिशातनं काढता येणार नाही, असा माकडा अर्गा धरायला लागेल बिना अंगठ्याचा फोन. That is Both like the thumbs. every गेलं. time Get his आता thumbs. ते कमी झालेलं आहे. Like otherwise I have to shout की यार please drive. साहिलच्या एका फोन हातात मध्ये phone, कधीच एका हातात बॅटरी नसते, गाडी. ह्याच्यावरनं तुला समजू शकतं. हो. I never have battery. That's 5000 the mAh problem. ची बॅटरी पुरत मी तेच म्हणलं, यांनी पाठीवर युपीएस घेऊनच हिंडला पाहिजे सारखा, म्हणजे बॅटरी जाणार Inverter. नाही कधी. Nuclear reactor. न्यूक्लिअर रिएक्टर पाठीवर घेऊन हिंड, म्हणजे 25 वर्ष बॅटरीचा इश्यू नाही काय. अरे. I don't know, dude. I love talking to people, and people love talking to me. So it's been nice. Okay. The best, no, let's put it that way, both of you like to waste a lot of time. That's the accurate way. Both. Ha, both the parties na, Both the one who parties. is talking to him and the one they are talking to. Agreed. Indirectly Both of मारला. them like to waste their time. डायरेक्टली मारला. Like त्या ह्याच्यात खूप काय काय प्रोडक्टिव्ह होऊ शकतं आयुष्यात. Of course. लेट्स हॅव अ चॅट ऑन की मीठ इतकं खारट का लागतं, और वॉट एव्हर द शिट इज. He's building. He's having a good conversation. Like step by step. राईट. इसमें battery आपण खत्म त्याचे होणार आहे. एस्कर्प्स जेव्हा वाचू ना, तेव्हा कळेल आपल्याला की अरे ठीक आहे, कॉन्व्हर्सेशन एवढी भारी नाही आहे असं. इट इज नॉट लाईक फिल्मचं स्क्रिप्ट असं काही नाही.
रोस्ट ऑफ साहिल झालंय आजचा पॉडकास्ट. जे आपण Almost डिसाइड ना, केलं होतं की नाही 15 मिनिटं करायचंय. झाले, 15 मिनिटं झाले आणि चालू झालं. एनिवेज, सो Anyways. व्हॉट आर Back to द the अदर topic. थिंग्स इन जर्मनी सो लाईक पीपल कॅन नो? अदर थिंग्स, आता एक टॉपिक तर काढ कोणता असं ज्याच्यावर फुटबॉल फुटबॉल इज लाईक फुटबॉल Football तर माहिती आहे वी सगळ्यांना. नो टू मच अबाउट फुटबॉल आणि Exactly. मग आपण त्याला बोलू देणार नाही. Or good places around your place, like where you can just go and chill out. बर्लिन इटसेल्फ इज गुड चिल आउट. दॅट इज लाईक खूप जनरल प्रश्न आला ना की इकडे हे आहे, इथं पप्पूची टपरी आहे, तसलं नाही म्हणत. पप्पूची टपरी आहे तशी आहे ते. नो, मी असं म्हणतोय व्हॉट आर द प्लेसेस टू रिलॅक्स नियर यू. मग तो 3-4 कॅफेचं नाव सांगण्यात तिथे तिथे आपण थॉमस जाणार पान नाही. शॉप असं तसं नाही म्हणत आहे. इट्स लाईक हँगआउट करायच्या प्लेसेस पण चांगल्या आहेत, क्लब्स भारी आहेत खूप बर्लिनमध्ये. हो, बर्लिनमध्ये क्लब्स तर खूप चांगले आहेत. नाईट लाईफ प्लेस. नाईट लाईफ चांगली आहे बर्लिनची आणि तिथला वेदर म्हणजे पुण्याशी खूप सिमिलर आहे, लाईक व्हेरी सिमिलर टू पुणे. म्हणून मला बर्लिन खूप आवडतं. इट्स लाईक नदी वाहती, कॅनल्स आहेत भरपूर, पुण्यासारखंच थोडा फील येतो. वेदर जास्त असं ऊन पण जास्त नसतं, थंडी असती पण वारं असतं, ते असं बर्फ जास्त नसतं. इट्स व्हेरी कूल. आणि नाईट लाईफ तर खूप चांगली आहे. रात्री असं फिरायचं, यू गो टू प्लेसेस, दस दिस स्ट्रीट कॉल्ड वार्शावर स्ट्रास. वर्षावर स्टाश. तर दॅट इज लाईक केपीचा रोड. वर्षावर्ष असतं. प्रयत्न पण करतात नाहीये मी ते प्रनाउन्स करायचा. जाऊ दे. And it's like for me, Difficult. I don't think I can live a lot in Europe. Matlab I can go for like some time, but then I miss home. I get homesick. Like I love my city, and That's I'm a not that problem of person ki staying who in will. That's a great change which is happening in the generation, right? They want to live over here. It's एक्झॅक्टली. just we are greedy enough to earn in euros Of or course. dollars, and then we have to come back. We want to come back. Come back. That's But freelancing has opened that door also, na? Because if you're a freelancer, you can be paid in euros while sitting in India And or attaris, wherever, like you dollars. can today also you can make euros in USD from here as well. हो. Like in our terms, in our musical aspect, at least what we spoke about is so when you see at musical scene today, म्हणजे पुण्यातला किंवा इंडियातला, तो वी आर एबल टू गो आउट अँड परफॉर्म आर म्युझिक बिकॉज वी आर सो वेल वर्स्ड विथ इंग्लिश सॉंग्स ॲज वेल एज हिंदी सॉंग्स. आपल्याला असं नाही आहे की आता फक्त आपण हिंदी सॉंग्स करतोय तर आपल्या इथलाच क्राऊड आहे. सो देर आर आर्टिस्ट फ्रॉम इंडिया दॅट आर लाईक ट्रॅव्हलिंग ऑल अक्रॉस द ग्लोब. पहिले व्हायचं करेक्ट. बट इट वॉज नॉट दॅट वेल नोन. आता जेवढा एक्सपोजर मिळतो तेवढं नॉलेज नव्हतं अबाउट ट्रॅव्हलिंग थ्रू आउट द ट्रॅव्हल. वर्ल्ड. आणि आता रिसेंटली लाईक लास्ट इयर आमचा एक स्टार्ट होता. वी हॅड आय थिंक 11 or 12 countries were listening to our music. नाईस. Dude, that's a Yeah, lot. if you release your music globally, then people are going When to you're gonna listen. go Of course. Spotify That's a and bigger everything. pool. That's a bigger The pool. reason behind releasing English music is that there is a bigger pool of Reach. audience. And it's nice. I had a so I was on Reddit for some time. So I was talking to a guy from Brazil. I sent him 1,000 moons. So he tells me like, "My God, this is so beautiful. You're a nice guy. You don't like. You seem really good." I'm like, "Thank you so much." So it was nice. Guy sitting in Brazil is texting me on Reddit. Tazan maza, we never gonna meet each other. But my music reached to him and it made him smile. Yeah, अरे music, you get people get explored. It's just like It's you it's just and need people get because explored. आपण काय म्हणतो हिंदी music is like catering Indian audience. That's correct, absolutely correct. आणि you need some Hindi music in order to be good in your own home ground. But we also have to take care about what we are doing for the global market. Yeah. कारण मेजर एक्सप्लोजर ग्लोबल मार्केटमधनं येतं. कारण इट्स लाईक आपल्या इथं किती लोक स्पॉटीफाय किंवा किती लोक हे वापरतात. से अबाउट 1.3 बिलियन पॉप्युलेशन आहे, त्याच्यातले 500, 600, 700 से 900 बिलियन पीपल वापरतात. बट ते एक आपण तो बिलियनमध्ये किती लोक आपलं गाणं ऐकणार आहे ह्याचं प्रॉबॅबिलिटी पण आपल्याला काढायला लागते. रादर दॅन रिलीजिंग अ इंग्लिश सॉन्ग, इट्स लाईक प्रॉबॅबिलिटी खूप मोठी वाढते. कारण देर माइट बी लाईक 3-4 बिलियन पीपल हू माइट बी ग्लोबली लिसनिंग टू something, some or the other So that was our plan on initially. some or the other platform. So that is a different aspect of releasing. Why you should release globally. globally Different competitive platforms. music. And you know what, like the initial plan when we started making music last year, so it was like ki
let's do English first. So I'm more comfortable in writing in English. Before I was very comfortable in writing in English. Then I was in Hindi. So my initial Hindi songs sucky, dude. काही गाणं लिहायचो मी. बर कॅडबरी आता पण एखाद दुसरेच चांगले हा तसं बघायला But no, what? And the other funny part about it is like Indians are everywhere now. हो Like everywhere. और कैसा है ना Like, ब्रो, तू किधर भी हो टिम्बकटू में भी एक दो इंडियंस निकल जाएगा. सब्जेक्ट वो लिखता है ना गाना तू. So when you write a song, for us, for the both of us, like every song that we are working on is a better one. So you never know with what you start and with what you'll end up with. But with English songs, I still feel I have a better grasp. My Hindi is bad. My English, My Hindi Marathi, singing is everything is horrible. bad. My Hindi singing is way too horrible because 170 takes ला आम्ही काहीतरी ते कसं I was thumping on one. Blast येत होता. It's not your language skills is not a problem. The problem is Recording skills. no, not even recording skills. The where the issue mainly lies is that you don't have a deep study of one language. So you have an overall view of 3 languages. That's why you're bad at languages. That's the problem. म्हणजे तू आता मी कसं म्हणजे मराठीचं बोलून बोलून ते सगळं एकदम सेट झालेलं आहे. Sense, मराठीला Marathi तो is इश्यू like- येत नाही. हिंदी येतं बोलता येतं तोही प्रॉब्लेम येत नाही. इंग्लिश पण बोलता येतं बट इंग्लिश इज लाईक एखाद दुसरं वोकॅबमध्ये फरक पडणार. सेंटेन्सेस फॉर्म करताना डोक्यात मराठीत फॉर्म होतात आणि बोलताना इंग्लिशमध्ये Exactly, ट्रान्सलेट करून होतं ते. बोलायला लागतं. सो दॅट्स जस्ट द प्रॉब्लेम. सो इफ यू हॅव बॅड इंग्लिश ग्रामर इट्स नॉट अ बिग इशू. At least you should be well versed with your mother tongue at least. So it helps you getting away with just things which are really in your periphery. I think my Marathi has like it's improved in the past It's become worst. like 1 year. So that's why your grammar for English, Hindi, Marathi, everything is fucked because you don't talk in And- proper Hindi. Na? Your Yeah. Hindi accent is like almost you live in Delhi. असा तुझा I my Delhi friends, dude. ते मूवी Yeah, you have Delhi friends. तो हो जाता है. बट द थिंग इज लाईक ते ओ भाई वगैरे ह्या गोष्टी आल्यात ना आपल्याकडे. हो ते मग एकदम स्विच होतात ते. सो इट्स लाईक यू म्हणजे टॉक इन एकदम textbook मल्टिपल हिंदी लँग्वेजेस नाहीये. फॉर वन Textbook हिंदी नाहीये Multiple जसं. languages वन and सेंटेन्स accents also. at ही that. स्पीक्स वन सेंटेन्स इन मल्टिपल लँग्वेजेस. And accents पण different accents, dude. Like at sometimes what happens is my Marathi तो I fuck up sometimes. Sometimes. समटाइम्स Every time. I like दॅट्स I काय still काय? I और- can't. ओल्या Oh God no. Or ओल्या I'm not नारळा. ओल्या ओल्या नारळाची नारळाची चटणी. चटणी. ओल्या I can't say that they. That the No, thing no. for an artist you should have command on one language at least. In Western countries they have command on their own language, so they produce music only in that language. For example, English. Most of the English artists, there might be a very few people who are multilingual. Drake. Whatever. It's like percentage wise, I don't know the numbers, but most of them are like single But language. त्यांच्यासाठी people. तो त्यांचा कम्फर्ट झोन Comfort zone आहे आणि लँग्वेजचा तिथे सगळीकडे तीच लँग्वेज बोलली आणि जाते. आपल्याकडे यार त्यांच्यासाठी स्टेट चेंज थॉट झाली की प्रोसेस लँग्वेज अलाइन चेंज करणं होते. इझी पडत आणि असेल. त्याचं आर लँग्वेज चेंजेस विथ द pronunciations. स्टेट. एक्झॅक्टली. नाही आणि असं होतं आता It's फॉर like a एक्झाम्पल learning जर्मन curve. मध्ये जरी बोलायचं म्हटलं ना तर कधी कधी आम्ही असे सेंटेन्स फॉर्म करतो की मला मराठीत काय बोलायचं असं म्हणजे नाही का मनातनं असं विचार करतो मग ते जर्मन मध्ये फॉर्म करून मग आम्ही नाही मग ते बोलतो. मराठीत सोपं पडतं ना रे. Exactly. कारण काय तुम्हाला एक्झॅक्टली काय इमोशन पोहोचवायचं ते कळतं. देन यू कॅन फॉर्म द सेंटेन्स अराउंड एक्झॅक्टली इट. तसं पण मराठीचं आपण करतो. जर काय comfort होतं zone. जर मराठी इज कम्फर्ट झोन बट द थिंग इज की जर इंग्लिशमध्ये पण बोलायचं झालं किंवा इंग्लिशमध्ये आधीच आपली इंग्लिश काय खूप भारी नाही कारण मदर टंगवरती कंट्रोल चांगला आहे. तर म्हणजे पहिले मराठीतनं इंग्लिशमधनं जर्मनी हे ट्रिपल फिल्टरिंग कशाला करायचंय. त्यापेक्षा बेसिकली यू कॅन स्टार्ट लर्निंग. इवन द सेम थिंग गोज विथ जॅपनीज. आय पर्सनली फील दॅट लर्निंग किंवा ते लर्निंग म्हणजे त्यांचे वर्ड्स जे आहेत कांजी आपल्याला अजून शिकता येत नाही ना तर ते प्रोनाऊन्स काय करतात ते मराठीत इझिली लिहिता येतं बरोबर रादर देन रायटिंग इट इन इंग्लिश. बरोबर. उकार वेलांट्यांच्या थोड्या चुका होतील आपल्या पण ते आपल्याला प्रोनाऊन्सिएशन रस्व दीर्घ हे मराठीत जास्ती चांगलं कळतं. What Correct. is that? I cannot say that. उकार वेलांटी यार. नाही, उकार the one. वेलांटी. रस्व दीर्घ. हा, I can't say that. दीर्घ. हा अरे यार ओ
सो एक्झाम्पल आहे काय राव तुम्ही लोक अरे तो असे डेंजर शब्द टाकलं काय अरे करणार यार, माणूस. ते आहे ना की मी आपल्या ऑलरेडी इथं- सांगितलं अरे ते एक्सटेंड करायचंय का तो वर्ड पटकिनी म्हणायचा हे आपल्याला उकार वेलांट्यांमुळे ऱ्हस्व दीर्घ. कळतंय का व्हॉट आय एम सेइंग. आय एम ट्राइंग टू रिमेंबर आपण अरे चिमटाला चिमटा म्हणतो. सो फर्स्ट वाला असेल तर चिमटा, सेकंड वाला असेल चिमटा. सो द प्रोनाउन्सिएशन अच्छा. चेंजेस. असं पण असतं का? असं पण असतं का? बापरे. लँग्वेज 101 झाला पॉडकास्ट. या बट नाही. अरे बट सिरियसली यार इट हेल्प्स ऍक्च्युअली इट इट हेल्प्स. हेल्प्स. इंग्लिश डझंट हॅव दॅट. कारण बघ इंग्लिश इंग्लिश मध्ये स्टुपिड लँग्वेज. इंग्लिश बेसिकली टोन डेफ लँग्वेज आहे तर थोडा फरक पडतो. टोन You- डेफ आहे आणि मराठी किंवा हिंदीमध्ये एक काय म्हणतात लेवल ऑफ सिनियरिटी आहे. तू, आपण, तुम्ही वगैरे कशात असं असं नाही नाही का? लेवल ऑफ सिनियरिटी हा दॅट कम्प्लिटली डिपेंड्स अपॉन दी अप्रोच ना तसं म्हटलं तर. आणि कसं आहे ना इंग्लिशचा एक सीन असा आहे की द प्रॉब्लेम विथ इट इज व्हेरी इझी. The other But languages, It is very easy. it is very easy as a language. If you take other languages or cultures and all that thing, like German is tough, and you have to be that. You have to get epiglottis. We have to bring that epiglottis. pronunciations are complicated, but I don't think so. I German is a find, tough language. It's I not find exactly a French tough to be language if you are very comfortable with मराठी. कारण मराठीत जर तुम्ही ते समजू शकाल वर्ष असं जर मी ते मराठीत लिहू शकलो आणि मराठीत मी ते Exactly. ते व्यवस्थित प्रोनाऊन्स वाचताना करू ते शकतो ष षटकोनातला आहे का ष Exactly. वृक्षातला तो आहे हे difference कळालं कळाला की ते ना, प्रोनाऊन्स नीट की करता मग येतात. डिफिकल्ट नाही जात ते शिकायला. There we have some alphabets which help us pronounce those words. इंग्लिश मध्ये कसं श म्हटलं की एस आणि स म्हटलं की It एस is वगैरे like असं हे असं पण केलंय ना लोकांनी रिसर्च पण केलंय की संस्कृत स्क्रिप्चर्स खूप आहेत खूप आहे जर्मन मध्ये त्यामुळे ते आपल्याला प्रोनाऊन्स करायला सोपं इझी पडतं. पडतं. एक्झॅक्टली. सगळ्यात डिफिकल्ट लँग्वेज इज फ्रेंच. अर्धे वर्ड तुम्हाला खावे लागतात प्रोनाऊन्स करायला ते. French is a silly इट्स language. व्हेरी Because त्यांच्या लेझी लँग्वेज आहे. आणि कसं आहे ना आता टेबल आहे ना यू नीड टू बी तर आता या टेबलला ते लोक टेबल म्हणणार, या माईकला पण ते लोक टेबल म्हणणार. तू टी शर्ट घातलाय त्याला पण टेबल दुसऱ्या ह्यानी म्हणणार. सो देर इज फ्रेंच फ्रेंच. या आय वॉज लर्निंग फ्रेंच इज लाईक कॅन्टोनीज हो आय वॉज लर्निंग फ्रेंच फॉर अ वाईल. सो ती मला म्हटलेली की साहिल वेन यू लर्निंग फ्रेंच ना फर्स्टली स्टार्ट थिंकिंग इन फ्रेंच. ओके आपण विचार जे करतो ना ते सोडून द्या. तर वेन आय स्टार्टेड दॅट तिने मला 2-3 सेंटेन्सेसचा मिनिंग सेमच सांगितलं आणि म्हटले हे वेगळे सेंटेन्सेस आहेत. आणि मी तिला म्हणे कसली फालतू लँग्वेज आहे म्हटलं हे. आणि ती मला इंग्लिश ऑल्सो हॅज तू काय हे शिकतो कायस म्हटले. मला शिकायचं आहे वॉन बी नाईट दॅट फ्रेंच ॲक्सेंट अँड एव्हरीथिंग. तो शी वॉज लाईक आम्ही इतके हसलो दोघं नंतर. अँड शी वर्क्स विथ दिस ऑर्गनायझेशन अलायन्स. ओके. ती फ्रेंच ती इथे नाही का पुण्यात कुठली तरी आहे. I don't. Max Muller is for Max German. Muller is for German. German. So she works there. So she was teaching me. And मजा आली for some time learning French. French is also learning. If you're quite passionate about learning other languages, then it's good. For other than that, for survival, English is now like global. As long as you don't go to places where they don't understand. Until and unless you go So, to which are the Tijuana and like you speak in English American. But which are the three होता है most bro. spoken languages? I think English, Spanish was one. So a friend of us Spanish is also. I think these but two and Commerce French. the sheer amount of population we have all the major spoken languages, Bengali वगैरे, हाँ एक्झॅक्टली. We have Spanish. multiple, dude. multiple languages. Spanish मस्त है. ¿Cómo estás, señorita? नाही तू habla inglés? Huh? She's like no. इंगळे हे काय बोलला? So इंगळे कुठे राहतात? स्पॅनिश पण ¿cómo estás, señorita means how are you? Como estás नाही Como estás ¿Cómo estás? Como estás señora. Senora is a boy. Yeah, I know. सेनोरिता. Senorita is a- We talk it girl. which- But Sahil always impresses girls, so I understand saying senorita. Oh, I had done that once when I met someone and I was trying to brag की मला स्पॅनिश येते थोडी. तर I was like, "Como es señorita?" तू habla. She started like blabbering in Spanish. I'm like, एक minute. उतना ही एवढा ही इतना आहे. उतना ही आता है. मेरा खत्म. मेरा खत्म हो गया. मैं तेरे को इम्प्रेस करने Basic का ट्राय. words जरी नाव ही लिव्स इन जर्मनी डे इन डे आउट. तुझ्या डोक्यावर डोक्यावर म्हणतो कानात तुला सारखं ऐकू येत असेल, हॅमर होत असेल जर्मन. ऍट अ पॉइंट ऑफ टाइम यू सवय स्टार्ट लागून लर्निंग जाते. इट. सेम विथ Exactly. जॅपनीज. यू आर वॉचिंग अ लॉट ऑफ जॅपनीज अॅनिमे. Manga. ऍट द एंड ऑफ द डे
you tend to understand a few words or few सो तुला sentences. प्रज्वल माहिती बेसिकली आहे यू ना? गेट familiar with the Familiar language. with the language, तुला or you प्रज्वल can माहिती also ना, प्रज्वल? learn language for survival. If you go there and you only know the language ki ha, like I need food, or I am hungry, or what is on Jaba. the menu, or where can I get water, where is this place, where is that place, utna you can talk for survival. Exactly, that is तू survival. मंगेश But के भाई को even- मिला है? I feel the hardest one is अपना नॉर्डिक. लाईक काय म्हणजे ती भाषा काही समजतच नाही. वायकिंग आहे अख्खी, ती वायकिंग लँग्वेज आहे ती. नॉर्डिक काही समजत नाही बाबा बोल. नाही फफ नाहीच आहे. सगळे एच चे उच्चार खूप आहेत त्याच्यात. आणि ते हे आपलं ओ वरती डबल डॉट लावणारी लोक आहेत ते. Umlaut. ते तर जर्मन मध्ये पण. जर्मन मध्ये आपण हे That's अरे called खूप an umlaut. वापरतात हो रे. का, जास्त हो. असेल. आणि ते तो असा एक गोल पण लावतात ते ए वरती छोटासा. हो, हा कळालं. So I was saying कि you met Prajwal, right? Mangesh हाँ. his younger brother. हा, So Prajwal is into manga. ओके. बहुत साल से, ठीक है. Like he's watching manga for 16 years now. हम्म. ते बघून बघून त्याला जॅपनीज अख्खी येते. He can talk Japanese to Nice. Yeah, that Japanese is I'm saying that Japanese is survival wala survival Japanese. Japanese. But you know, That- it's nice. that's You not- could- so quick. Because what happens when you talk in that, the thing is that anime is very dramatic. So we tend to learn those words in the same dramatic way they talk it. And when you talk with that accent to someone who lives in Japan, who actually knows Japanese, he's like, why is he sounding like an anime character? Because we think that is the accent. It's not that. That's true. हा म्हणजे तिथे आता वॉट आपण म्हणतो ना, काय झालं तर ते नानी म्हणतात. नानी नानी. तर ते नानी असं म्हणलं तर ते म्हणतात अरे तू बाई आहे का, असं का बोलतो, नीट बोल ना. हा, they those The other thing is that it has a very sing song flow to the language. Musical. It's very like सगळे असे शब्दाला अशा टेल्स आहेत सगळ्या. खेचलेले आहेत असे शब्द. कोनिचिवा, arigato gozaimasu. It's That's all long. anime ना. इथे नॉर्मली arigato gozaimasu असंच म्हणतात ते. arigato, ते हा, सगळीकडे simple. arigato gozaimasu. They are not that excited. म्हणजे ते आपण भेटल्यानंतर नमस्कार असं करण्यासारखं झालं. That's like too much Too dramatization. much dramatization on the Exactly. sentences. Yeah, that happens, but like that's I what. think it's the human nature ki like if you like as you said ki 16 years sati that guy is watching that thing and he learned Yeah, it. but the- It's like you learn things while even seeing You it. put that guy in the situation and then he'll Yeah. understand that his accent is not correct. Correct. Or people will tend to think that that accent is very funny because he's always talking like a manga character or a anime character. Nowadays same with people are English like also, enjoying like, the if you Korean watch- language also, like just series वगैरह. It is Oh. just like speaking German. Are we na? talking about the K-dramas? now? television accent Televisions, of yeah, German yeah, is like it's like Yes. too Are we much. talking It's like a K-dramas? Quentin Tarantino People movie. are like Not K-dramas. Even- all the even series if are you- K-dramas? if It's you called if you K-drama. hear Achha. someone talking Arabic, you are not scared of it. It is Yeah. only when you are scared watching those terrorist videos Habibi. when you're scared. Oh man, Arabic. It's not like that. But No, but Arabic that's is a, very that's nice. a very yeah, small when we were section, in right? Abu Dhabi, we heard people talking Arabic. It's a very It's quite it's very normal common. आता मी actually. Yeah. इजिप्तला पण So one of इजिप्तवरनं my आलो ना friends, आता Mohammed, येताना. is from Abu Dhabi. ओके. So I've seen him speak in the mummy पप्पाला फोन करायचं ना, तर he's well versed with Arabic. हा. For him it's very normal, like पण ते काय असं काय तो एकदम म्हणजे बंदूक काढून असं सारखा No, it's हाय It's not about तसं नाही that. रे. It's like It's the tonality of the the language tonality रे. of the language. ते आपल्याला जसं मूवीज मध्ये बघून आपल्याला वाटतं ना की yeah, because we एवढं always hear that language in a warning tone. एक्झॅक्टली. when It's we not heard like it that. that When Abu we hear Dhabi, it on the television, it's always in And like a even the warning. thing is, it's Yeah. just small. It's not like that. And if you take a substrata out of the entire population of a community, it's a very small section that is like that. But otherwise, these people are like chill. नाही, these people are very chill. आता Very chill, love them. मी जेव्हा आता रिटर्न येत होतो ना इंडियाला, ॲज इन जेव्हा येत होतो बर्लिनवरनं, मी फर्स्ट कायरोला आलो. कायरोला माझा 20 तासांचा लेओव्हर होता. कायरोला करणार काय, He ठीक आहे. saw. You तर saw the pyramids. पिरामिड्सला जाऊन आलो मी. Pyramids. ठीक आहे, ब्युटिफुल, वन टाइम वॉच, ठीक आहे. Overrated. Overrated, of course. If you you're really not lot into history, then it is overrated. एक्झॅक्टली, कारण
जर खरं कल्चर बघायचं इजिप्तचं तर आय वुड से डाऊन साऊथला जा, नॉट जस्ट कायरो, गो टू द ओल्ड टेम्पल्स. दोज आर मोर ब्युटिफुली प्रिझर्व्ड अँड वेल. थर्ड तिकडे Exactly. I love that Cairo place. is like it is the Capital capital ना. of the Capital of the country. country. That's why there is a आणि lot of tourism. टुरिझमसाठी ते मुद्दामून म्हणजे ते तसं क्रिएट केलेलं आहे It mostly एन्व्हायरमेंट. happens wherever the capital city is. There are a lot of monuments over there. एक्झॅक्टली. Even with India, na, if you go to Delhi, then Delhiच्या Then it's around too काय much. रेड फोर्ट आहे, ताजमहाल आहे. बरोबर. पीपल ऑलवेज टेंड टू गो ओव्हर देअर. किंवा तिकडनं थोडं लेफ्टला गेलं तर राजस्थान आहे, Exactly. पॅलेसेस वगैरे हे सगळं आहे. have to go to Rajasthan. सो फॉर देम गोईंग साऊथ लाईक मग तिकडे जे टूर करा म्हणजे तिकडे जे ट्रिप्सला वगैरे जे लोक जाऊन येतात ना, एक्झॅक्टली. सो आफ्टर दॅट डे टेल यू की यार गो टू द साऊथ, देर इज डिफरंट एक्झॅक्टली. कल्चर. कारण आपण एकाच लेन्स मधनं बघत असतो ना प्रत्येक सिम्पली कल्चर. स्पीकिंग पिरामिड्स मध्ये जे काय आहे, आता पिरामिड मध्ये आतलं जे काही ममी होतं किंवा सोनं वगैरे होतं सगळं आता म्युझियम मध्ये, आतमध्ये लिटरली काही नाहीये. ठीक आहे. आणि तिथे प्रत्येक गोष्टीला काही ना Because काही बऱ्याच Okay. गोष्टी ब्रिटिशर्सनी चोरलेल्या पण आहेत. It's त्यामुळे भरपूर. तुम्ही एक्झॅक्टली. विक्टोरिया अल्बर्ट मध्ये सगळं बघू शकता किंवा Exactly. फ्रेंच आपल्या लूव्ह मध्ये Louvre- बघू शकता. Louvre ते में तो सगळं. अपन ने तो we lost सगळं आहे तिथे. तिकडे we got lost Exactly. and we saw Tomb the beam सगळं आहे तिकडे. sarcophagus of Ramesses the एक्झॅक्टली. third. सो इफ यू आर रिअली अ हिस्ट्री फॅनॅटिक, तो तुम्हाला फक्त म्हणजे जाऊन नाही का फक्त पिरामिड बघून आल्या ह्याच्यात काय मजा नाही हा, येणार. तू आउटर स्ट्रक्चर आर्किटेक्चर बघू शकतो, आत काही So I am a Exactly. history आपलं buff, सगळं right? सगळं वेस्टर्न कंट्रीजनी चोरून नेलेलं आहे. एक्झॅक्टली. So I am a history buff. तो मेरे को पता है कि मेरे को क्या करने का है. So I'll go to Nile. I know the places, the main places, the temples. नाईल फ्लोज थ्रू द होल Flows इजिप्ट, through, तसं काय yeah. प्रॉब्लेम I know, but there are certain places. Like एक्झॅक्टली. now there is a place in Egypt. Okay, तो नाईलच्या अक्रॉस जॉर्डन आहे. बरोबर. हो, दॅट्स लाईक नॉर्थ ईस्ट साइडला. हा, तर तिकडे that world's अरे पण जॉर्डन तर जेलमध्ये आहे ना. there is this I'm not getting the name of it. This is monument. I'm forgetting about it. It's a world शनिवारवाडा. wonder of the world आहे रे तो असं काहीतरी. शनिवारवाडा. It was in that movie. गिझा. नाही तो जॉर्डन मधली ती मॉन्युमेंट म्हणतो, Ah. स्टोन मध्ये कार्व केलेलं आहे. ओके ओके ओके, दॅट प्लेस. Ten ओके. rule or The something. temple ना That इंडियाना temple. जोन्सच्या मूवी कळलं, मध्ये हो, हो. ते इंडियाना जोन्स लक्षात आहे, त्या टेम्पलचं नाव नाही लक्षात. त्यांचं इट्स अ टेम्पल. इज अ हिस्ट्री बुक. हा. I have 1700 thoughts in my head right now. Why can't it be 1800? कंटिन्यू. Sorry, continue. I'm gonna get that name now because you guys are like Oh my god. net Phone is out, Google is out. पॉडकास्ट पे सवाल निकल पेट्री गए. काहीतरी आहे ना. पेट्रा. पेट्रा पेट्रा जॉर्डन. Petra Petra. Jordan. खत्म. खत्म क्या, हम नहीं बता. हम लोग को याद है वो. We don't need to Google it. Okay? अरे so that's a great place because त्याचा इम्पॉर्टन्स कसा आहे आता काहीतरी रिझननी ते टेम्पल बनवलेलं आहे. इट्स विथ द स्टार्स, इवन विथ द पिरामिड्स. लाईक एक्झॅक्टली. when you go to the pyramids, it's basically pyramids are built in consideration to the Orion's belt, करेक्ट. the 3 stars. Hmm. When you know all this, तू जेव्हा डेप्थ मध्ये असतोस, your outlook towards it is like Yeah, but the thing is that they didn't have any social media application like reels नव्हते तेव्हा, TikTok नव्हता. So नाही तर the त्यांनी only बनवून thing they टाकलं could असतं. do is look कि at ऊपर this. Look it देखो, up. हाँ हाँ. देख इसके Get नीचे 700. बनाएंगे bro. एक्झॅक्टली. Then it got a meaning. Like I understand they might have done. There are some लाईक इफ यू what we say, कन्सिडर 5000 years ago. ancient knowledge things that the knowledge they had. आपल्याला एवढं माहिती नाही, आपण आपल्या करंट नॉलेजच्या अझम्पशननी त्यांनी हे असं केलं असेल हे आपण ठरवू शकतो. इट हॅपन्ड विथ टी-रेक्स नाही का. सो ओरिजिनली टी-रेक्स स्केलेटन वरनं आपण त्याचा मॉडेल बनवला होता अँड इट लुक्ड लाईक ही इज अ डायनासोर विच इज व्हेरी अग्रेसिव्ह. बट इन ॲक्च्युअलिटी आत्ता त्याचं जेव्हा त्यांनी परत रिस्ट्रक्चरिंग आणि त्यांचं स्टडी वगैरे केलं ना, तो ही ॲक्च्युअली इज द ॲनिमल वॉज क्वाईट फ्लफी. ही हॅड अ लॉट ऑफ मसल, ही वॉज फॅट अँड शिट. And he got hair सो also. ते बर. एकदम डिरेक्टली ती काय Relate नाही डोरा होत. द एक्सप्लोरर बरोबरचे ते डायनासोर्स आहेत ना, तसा दिसतो तो. ओके. आणि त्याला हेअर वगैरे रे फनी दिसतो बर. आपल्याला. सो ही वॉज नॉट दॅट अग्रेसिव्ह. ही वॉज अ Jurassic- कार्निव्हर. जुरॅसिक पार्क मध्ये जसं डायनासोर जसं दाखवलं जातं तसं नाही. एक्झॅक्टली. वी इंटरप्रेट, वी आर Correct. I was ट्राइंग about to say जुरासिक that. पार्क टुक इट फ्रॉम द हिस्टोरियन्स ना. जुरासिक पार्कने थोडी अपना And डिझाईन these बनाय. historians were also human. त्यांना जे No imagine one knows झालं no one की knows how how it would a look like dinosaur designed sounds, it. right? So एक्झॅक्टली. that's why the dinosaur's voice is mixed with a bear's growl and नाही another. Blue whale. टर्टल मेकिंग लव्ह. टर्टल मेकिंग लव्ह, ब्लू व्हेल and And that the makes bear's the voice growl. he Exactly. That's how they have mixed that thing.
because no trying one to knows how a sim- dinosaur sounds. So now we think that dinosaur might sound like that. Exactly. And then in a few years we might land up in some other planet where there are So dinosaurs, recently- and then we might Oh, oh yes, ऐसा and- बोलते थे So वहाँ. recently, the best thing that could happen in terms of dinosaurs is they found an egg, okay? And in that egg, there was a well-preserved baby. So they Hmm. basically found DNA. We are looking at So Jurassic. on that basis only they That's- made their Yeah. Interpretation. about how he might look. It is not actually what we And thought. actually, we इवन should- मग कुत्र्याचं स्केलेटन बघून पण तुम्ही नुसतं बनवलं तर ही माइट लुक इवन अग्रेसिव्ह, बट ते त्यांनी सेम कम्पॅरिझन दाखवलेलं आहे का लॅब्राडॉरच्या स्केलेटनचं दाखवलेलं की ते जर नुसतं स्केलेटनच्या बेसिसवर बनवतं लॅब्राडॉर पण छोटा डायनासोर दिसतो तो, बट ही वॉज नॉट लाईक लॅब्राडॉर लुक्स लाईक दिस. Labradors basically are the like balls technology- of So fluff. basically, because we don't know the muscle structure and the organ structure of that animal, we have just drawn it according to the skeleton structure. So even drawing a human with just skeleton structure might be such a stupid concept. But ते आत्ता कळते ना, as you get more educated and science progressing progresses. basically, because that time la people were used to drawing Exactly. things or making notes on the Biotech- walls. biotech Yeah, my change field. झाल्यावर. I know. people started learning more More about about- it, and then they understood की okay ये हो सकता है that. सो सेम थिंग्स विथ गिझा पिरामिड. सो तिथे 3 मेन पिरामिड्स आहेत. ऑफकोर्स टॉलेस्ट स्ट्रक्चर इन द वर्ल्ड अंटिल अ सर्टन अमाऊंट ऑफ टाइम. ठीक आहे. पिरामिड्समध्ये काहीच नाहीये. दिस जस्ट 3 Stones, टूम्स. ते stones. बेसिकली Yeah. कबरच And आहे. still people can't figure out how they are built. पीपल कांट फिगर आउट हाऊ दे आर बिल्ड. बिकॉज ते दॅट्स काय झालंय ते त्यांनी त्या ह्याचं पण सांगितलं की आधी सायंटिस्टला वाटलं होतं की दे माइट कॅरी द होल ब्लॉक विथ अ रॅम्प, पण नंतर फिजिसिस्टनी सांगितलं की यार त्याचं फिजिक्स मॅचच होणार नाही. एका पॉइंटवरती तुम्हाला 50-60 हजार लोक लागतील त्या ह्याच्यावरती लेव्हरेज मिळवण्याकरता ब्लॉकवर. बरोबर. पण त्यांचं म्हणजे एक मी रिसेंटली वाचलं होतं. सो असं म्हणजे रॅम्प बनवून वरती नाही घेऊन गेलेले. दे हॅव सर्कल केलाय ना, मला तेच सायक्लिकली वाटलं. बिल्ड केलं अरे पण तरी काय होतं, तुमचं एलिव्हेशन वाढलं की त्या ऑब्जेक्टचं वजन डबल व्हायला लागतं ना. एक्झॅक्टली. आणि फर्स्ट पिरामिड जे डाऊन बनवलं फोर्स वाढतो होतं ना, कारण त्याचा फर्स्ट gravityमुळे. पिरामिड कोणता ब्लॅक पिरामिड और रेड पिरामिड असं काहीतरी नाव आहे. तर तो पिरामिड टिल्टेड आहे Yeah, I बिकॉज was ऑफ about दिस to सेम say थिंग. that. हम्म. की त्यांनी जो पहिला पिरामिड बनवला, देन दे फिगर्ड आउट की ओके ठीक Where आहे, they made mistake. ओके आणि मग हा त्यानंतर काहीतरी correct आहे, केलं. इट्स गेटिंग टिल्टेड, देन दे But- स्लोली परफेक्टेड इट. for like आता तर of course at times have changed and everything, but at that time when Egypt was enriched in the 1900s 1800s when it was before it was looted. 1900. Oh, Yeah, No. No? Like Before that. 1900s right? ना. BCs. नाही मी आत्ताच मी मॉडर्न टाइम्सचं सांगतोय. बिफोर इजिप्ट वॉज लूटेड. No, Egypt was Egypt like was the same drained out. occupation Britishers had in India. एक्झॅक्टली. No, It but was that's a British and French occupation actually. हा तुम्ही तेच सांगतोय. बिफोर द ब्रिटिशर्स and everyone they drained everything out. If अरे you look at it, they had Alexander वगैरे, always Greek to always looted Egypt. एक्झॅक्टली. अलेक्झांड्रिया. Because the Greeks always came down to. This is- we are talking like Alexander. What 2000 Alexander did? Alexander Already was 2000 looted in the years ago. sense what I'm trying to say is टुक द गोल्ड अवे. ओके. तो आत्ताच्या आणि मागच्या नाही मी तुला 200 वर्षाचं सांगतोय. आता तू जसं म्हटलं की कायरो इज लाईक जस्ट अ सिटी आर समथिंग. व्हॉट आय एम ट्राइंग टू से इज की तो जो there's a word for it. इन्व्हेजन. No रे. The beauty of Egypt. ओके. It's gone now. बिकॉज जे सार्कोफेगिसेस जे टूम्स होते ना ते आत्ता नंतर रीडिंग खूप झालं. हो, वॉरच्या टाइम्सला पण वर्ल्ड वॉरच्या टाइमला पण रीडिंग खूप झालं. करेक्ट. त्याच्यानंतर when the Britishers or anything they took everything and anything away. तेच म्हटलं ना, इट्स कॉमन विथ एव्हरी कंट्री दे एंटर्ड बिकॉज दे वर colonials. हो. They took The same everything did away. Mughals also did the same with India. Afghans did the same with India, and also all our best monuments from India are in Victoria Museum, Yeah, Oh. that's Oh, true. love that Victoria place. Albert Museum. But not, we were not, they didn't, what do you say, display everything. Yeah. Selective ones are whatever only shown, whatever yeah. it is, but they have that Tipu Sultan ka Talwar. sword and Aurangzeb Islam ka Murti talwar hai. and Aurangzeb ka whatever the Aurangzeb ka glass from where he drink wine, the whole ivory glass he had. So everything is in Victoria Albert Museum na. We thodi have it. How I did have they the make photo. a glass We out could- of it? Even I. Like एका It ग्लास wasn't साठी एवढा you दाब were काढला. sleeping that time.
We just came to London. We dropped our bags in the hostel, and I then was we sleeping went on the bench. from the tube. Yeah, I was tired. So dude. at that time, I saw it. मैं बोला तुम So जाओ. every good thing they have stolen it and preserved it in for them, because they want to know about our culture and they want to stereotype it. It's I remember they basically- had all these small काय म्हणतात ते स्क्रिप्ट्स आहेत त्यांच्याकडे ते Scriptures आहेत, सुजनी, त्यांनी ते एवढे- सगळं व्यवस्थित त्यांनी ठेवलंय आपल्या पण. इथे टेम्पल्स मधनं म्हणजे टेम्पल्स जी पाडली किंवा हे केलं ना, तिथे ते टेम्पल्स कळस. मध्ये जे आपले कळस खांब, नाही रे, खांब. पोल्स, हा ज्या पोल्स वरती आपले टेम्पल्स बनवलेले होते ते दगडच्या दगड घेऊन गेलेत तिकडे ते घरी लावायला. म्हणजे घरी कमान वगैरे असं. इट्स जस्ट लाईक हॅव्हिंग दॅट ग्रीक स्टाईल होम, नाही का त्याला ओ असं कळलं ग्रीक हा. आर्च स्ट्रक्चर होतं. हे तर मी आपले शनिवार आर्चेस ते वाड्यातनं घेऊन सगळे आलोय. ह्याच्यावरती हा. होते ना, हा पोल शनिवार वाड्याचा स्ट्रक्चर्स होते दरवाजा. Correct, आपल्याकडे, correct, correct. डिझाईन पोल्स होते, तर ते वुडन कार्विंग वगैरे सगळे घेऊन गेले तिकडे. हा बरं. बघितला मी दरवाजा, मी घेऊन चाललो असं. पेशव्यांना मला दरवाजा पाहिजे. पेशवा बिशवा, नो वन स्टॉप देम. At I a point of swing at time, sugar. we were so in debt that they took anything they wanted. Yeah. As काय म्हणतो, funny कर्ज part is- फेडण्याकरता. कपडे पण नाही सोडलेत. They have अरे they had clothes, a- right, yeah, right. ते पैठणी like sarees वगैरे also which were Museum made in मध्ये gold. अरे, Yeah. अरे हे Museum मध्ये आपलं लावलेत ते. आंबाडा आहे ना, आंबाडा हा. तेव्हाच्या बायकांचा, तर तो आंबाडा डिस्प्ले केलाय त्यांनी अख्खा तिकडे. With बरं. the jewelries म्हणजे and all महाराष्ट्रातला बरं का, that. मराठा Yeah. ह्याचा, Proper मराठा मराठा culture, साम्राज्यातनं हा. चोरून नेलेलं आहे. सोनं बरं. आहे. सो- बहुत सोन्याच्या सोनं. चोरून इन द साड्या- सेन्स ये मेरा आहे, मतलब Yeah, आय this पुट belongs माय to me. फिंगर अँड आय क्लेम Yeah. दॅट दॅट्स माय This टेरिटरी. is my land. त्यावेळेस त्यांचं राज्य चाललं होतं तर काय जाताना घेऊन गेले सगळं. बाय नो मीन्स दे आर गिव्हिंग इट बॅक, ऑफकोर्स पण तरी सुद्धा म्हणजे I इट्स लाईक just wish that so एव्हरीथिंग शुडंट बी द वेस्टर्न स्टँडर्ड, असं माझं म्हणणं आहे की I आपण just आपला feel स्वतःचा like- स्टँडर्ड बनवू शकतो. आणि चायनाने ते बनवतोय दाखवून दिलंय आपण बनवतो की युअर सो डिपेंडेड ऑन अस, किंवा तर त्यांनी त्यांचा स्टँडर्ड बनवलाय की Exactly. वो एक ही चीज चाहिए भाई उनके पास. I'm not- भवानी like- तलवार चाहिए बस. मंदिर बनाएंगे इधर. इसका. दिस इज लाईक वो चीज चाहिए. वो खाली वो मंदिर and the rich thing is बनेगा. that sword na, so that sword belonged to Chhatrapati Shivaji Maharaj. That is in the Queen's private collection. वो इतना देख ऐसा नहीं अपने पास पैसा नहीं इफ है. इट्स इन द प्रायव्हेट कलेक्शन, यू दीज आर ऑल लाईक काय म्हणतो आपण, ह्या सगळ्या दंतकथा आहेत हम्म. की नाही. उद्या मी पण म्हणू शकतो की ह्याच्या इंग्लंडच्या क्वीनकडं ह्याचा रामाचा बो आहे इन हर प्रायव्हेट कलेक्शन. जस्ट इन हर प्रायव्हेट कलेक्शन इज दिस टर्म इज यूज सो वेगली दॅट यू कॅन पुट एनिथिंग इन इट. कशावर पण लावू शकतो. माझ्या हरवलेले शूज इट्स इन हर प्रायव्हेट कलेक्शन. नाही, तसं नसतं. My phone. एव्हरीथिंग असेल सुद्धा नसेल सुद्धा, नो वन नोज. It's conspiracies. इट्स कॉन्स्पिरसी. Theories are too अरे many. काय होतं तेव्हा व्हॅलिडेट करायला कोणी नव्हतं. सो काय म्हणतोय ना, अप्रेस Make believe. करणं, हा मेक बिलीफ. उद्या आपण एवढे त्यांच्या अंडर रूल मध्ये होतो की उद्या ते ह्या बाटलीला म्हणले की ही क्वीनची बाटली आहे, तर आपण ती म्युझियम मध्ये ठेवली असती, क्वीनची बाटली आहे. And people believe क्वीनचा like काही संबंध पण नाही, तो खिशातनं बाटली घेऊन आलाय. बट माउथ टू माउथ Exactly. कम्युनिकेशन असतात ना, की तेव्हा- like एक म्हटलं की हे क्वीन कडेच येतं, ते क्वीन कडेच झालं व्हॅलिडेट असं. करायला कोणी नाही ना. आपण म्हणतो ना, हिस्ट्री इज रिटन बाय द Winners. विनर्स, द विक्टर्स. And I have an add तो on to जरी that. चुत्त्यारखा लढला असेल तिथे, तरी हे म्हणून का लढे हमारे साथ, तसं ऑब्विसली हे करायला लागणार ना. And I always say that history is Dramatization written by सगळ्याचं winners, करायला so I लागलं. give it an add-on. But like always read the losers account. Yeah, but the thing is like no one wants to be bad on the books. Everyone wants their good name in the book. So Because ओरिजिनॅलिटी काय आहे हे आपण अजूनही व्हॅलिडेट करू शकत नाही. व्हॉट एव्हर द हिस्ट्री माइट बी रिटन. त्याचं क्वीन कडे काय कलेक्शन आहे काय नाही आपल्याला काय माहिती. आणि तिचं काय एकाच देशातनं ढापत होती का ती? तिने सगळीकडनं सगळीकडनं ढापत ढापलंय. होते ते. वर्ल्ड वरती त्यांनी रूल केलेला आहे. I love their governance style. इतना सा country लेकिन सबका है. उन लोग को सबने like हाँ, सबने उन लोग का स्टेबिलिटी का इतना वांदा है. सबने अभी- ये सबने वो. म्हणून तर एवढं अरे शिया दर खातात ते. 2-2 वर्षांनी साले प्राईम मिनिस्टर बदलतात आणि इतके वीक आहेत. जाऊ दे, आता जो करंट वाला इंडियन आहे राईट. नाही नाही, Rishi they Sunak are अजून just decide going नाही for झालं it, ना. नाही he decide नाही झालं. they झालं. stood लिस्ट for ट्रस्ट होईल ना. no he's the candidate. I thought अरे he got it. no he is not the prime minister yet. They are going for the election. elections देता था. I just read an article about. अब dude ऋषि सुनक बन गया ना, मजा आएगा. अरे क्या, that's what our soft power is. Like India, the best power India has is people.
सब Exactly. जगह सब भेजो. जगह सब And जगह at a पे point है. of time, they Everywhere. collectively become so big that you can't deny them any kind of thing. आपलं We- प्रेझेन्स डिनाय नाही केलं जाऊ शकत वर्ल्ड वाईड कुठेच. You cannot ignore. We are everywhere. And I think we are like वी आर that. एव्हरीवेअर. I think we are And like we that. start from the basics, like being a good doctor over there. Then that doctor becomes a काय म्हणतो त्यांचा कॉर्पोरेटर वगैरे जे असतो ना, हा म्हणजे नगरसेवक, step by step नगरसेवक, मग वाढतात आमदार, तिकडे. खासदार, आणि मग हे बनून I जातात. think it's the same thing with our music also. Because now the top companies have Indian CEOs. Like Everyone Oh. has. Microsoft has it, Google has it, now Twitter Microsoft. also has it. There are so many Correct. top companies who have Indian CEOs. So that's what our soft power is. Even though we know that we are so loyal that they know that they will only follow the guidelines of their country. खूप लॉयल आहे कितीही असलं तरी. आपल्याला लहानपणी शिकवलं जातं की जो हात आपल्याला खाऊ घालतो त्या हाताशी गद्दारी नाही करायची. त्यामुळे ते कधीच करत नाही आपण. जो माणूस आपल्याला एवढे $, पगार देतो, आणि हे द अदर थिंग इज, हे सगळे पगारी लोक आहेत, हे पण लक्षात ठेवलं पाहिजे हो. की यांना पगार मिळतो, हा त्यांचा स्वतःचा बिझनेस नाही. स्वतःचा बिझनेस नाहीये. बट आय डोंट थिंक सो दॅट इज Yeah, समथिंग I व्हेरी काय म्हणतो आपण की डिमॉरलायझिंग नाहीये ते. डिमॉरलायझिंग नाहीये. पण ते एवढ्या मोठ्या बिझनेसचे आता सीईओ आहेत, ते चालवत आहेत हा बिझनेस. दॅट मीन्स इट्स ग्रेट. ऑफकोर्स. आणि याच्याकडे बघायचं वी हॅव आउटलुक. प्रूव्ड दिस. आपल्या इथे कसे उडपी लोक हॉटेल्स टेक ओव्हर करतात, मॅनेजमेंट त्यांची ठेवतात आणि तुम्हाला कट देत राहतात तुमचा. हे सेम इंडियन मेथड आपण तिकडे युज करतो की तिकडे जातो, The त्यांच्या उडपी व्यवसाय method. आपण टेक ओव्हर Exactly. करतो I think- मॅनेजमेंट सकट, I think we can आणि coin it त्यांना today. त्यांचा हप्ता देत राहतो. एक्झॅक्टली. उसको अरे नाही, coin करेंगे उडपी मेथड. नॉट उडपी, दॅट इज जस्ट द जनरलायझिंग झालंय. हा जनरल टर्म आहे ती, की आपण ह्याच्यात बघतो. म्हणजे आपल्या इथे बरेचसे हॉटेल्स उडप्यांचे का असतात, तर ते एस्टॅब्लिश हॉटेल्स सुद्धा ज्यांचे चालत नसतात, ते त्यांची मॅनेजमेंट घालतात त्याच्यात, आणि ते काय म्हणतात, हा तुला 30% हवंय ना दर महिन्याचं, हा घे. घे बाबा घे. मग ते 10-15 हॉटेल्स मॅनेज करत असल्यामुळे त्यांना प्रॉफिट होतं. ही सेम मेथडॉलॉजी आहे की हे मॅनेजमेंटमध्ये आपल्याला फार वेस्टर्नाइज शिकवलं जातं अख्खं. नाही, आणि ह्याच्याकडे बघायचं आउटलुक जर असं थोडे काय म्हणतात, टू पुट इट इन अ गुड वर्ड्स, सो द ओनली थिंग दॅट वी हॅव टू लेव्हरेज इज आर नॉलेज, and that is what we are doing. That is what is our knowledge is getting the I think our only thing knowledge you is have like to- coming from generations to generations, like how the management. For so us as like Indians as well. For us as No, Indians, I'm the talking problem about. with us is now that we are very good at managing. We are not good at creating. एक्झॅक्टली. त्याकरता आपल्याला आता जनरेशन बिल्ड केली पाहिजे. इफ यू वॉन्ट टू बी so सेल्फ true. सस्टेनेबल, वी हॅव टू क्रिएट. इवन इन युअर मेडिसिन फील्डमध्ये पण इंडियामध्ये जेवढे फार्मास्युटिकल्स आहेत, दे आर डुईंग जेनेरिक मेडिसिन जॉब. They are not. Yeah, just to tell you this, we as an Indian market is nothing for innovation. We are here like in India, it is just for selling things. Like Selling things and manufacturing things. But even Manufacture China but- started with the same way, but China started copying shit. We are not copying it, we are developing our own way. manufacturing matlab you get a काय म्हणतात inbuilt formula to do things. मग You are not Exactly. creating that formula. Exactly. I I mean to say understand. that That's what I'm saying. की जेनेरिक मध्ये आपण काय केलं मग, की जेनेरिक मेडिसिन इज द सेम थिंग, राईट? की यू टेक द फॉर्म्युला फ्रॉम द कंपनी, से फायझर, अँड देन यू स्टार्ट मेकिंग दॅट मेडिसिन Same इन medicine. सच अ अमाऊंट, आणि मग ती इंडियामध्ये त्या क्वांटिटीला आपल्याला त्या प्राइसला सेल करतायत. एक्झॅक्टली. फॉर बिग फार्मा इट इज ऑल अबाउट प्रॉफिट्स. त्यामुळे त्यांना फरक They नाही don't पडत mind. त्या गोष्टीचा. पण इंडियामध्ये फार्मा तसं नाही चालू शकत. आपल्याकडे ते तसंच आहे, थोडंसं सोशलिस्ट, थोडंसं कन्झर्वेटिव्ह, असंच चालतं आपलं सगळं. कभी इधर कभी उधर. पीपल आर विथ मनी, वी आर कन्झर्वेटिव्ह, विथ थॉट्स वी आर सोशलिस्ट, असं होतं ते. Story of my life. हा, बरोबर आहे. Everything is story of your life only, eh? सब ट्रॅजेडी तेरे साथी होता. सब कुछ. But You want to it's go good, there? like- We don't mind going there, but we don't want to I'm go not there. going there. इट्स I लाईक think- यू शुड गो देअर, अंडरस्टँड अँड देन डेव्हलप समथिंग. आपल्या इथं काय आहे, आपल्या इथं टॅलेंट, आपण म्हणतो टॅलेंट ड्रेन आहे, पण काय आपल्या टॅलेंटला तेवढे द्यायला पैसे नाहीये, No, त्यामुळे तो that's- टॅलेंट तिकडे जातो. नाही, पैसे पण आहेत असं नाही की नाहीये, बट देर इज सो मच व्हॉट से पॉलिटिक्स अँड लेग पुलिंग डाऊन ऑफ इच अदर, त्यामुळे तो ग्रोथ होत नाही. हु सेड वी डोंट हॅव मनी? देर आर सो मच मनी गिवन, सो मच ग्रांट्स She गिवन knows. आउट. No, but Shut it's up. not on the level of what R&D budgets other nations have. We Exactly. have just started doing it. And That only I'm the trying to tell our you. soft power helps us. दुसऱ्या देशामध्ये जे R&D चालली, जे इंडियन लोक करतायत ना,
ती लोक त्यांचं कम्प्लीट करून इथे आल्यावर ते नवीन R&D करतात. जस्ट लुक ॲट द स्टार्टअप सिस्टम वी आर हॅव्हिंग ओव्हर हिअर, की ते करतायत. मग आपण किती पण शिव्या घातल्या तरी ना ओला हॅज डन समथिंग. लाईक ओलानी गाडी पण काढली ती रोडवर पण, हा ठीक आहे सुरुवातीला आग लागल्या 1-2 गाड्यांना, पण ते होणार आहे हे त्यांना माहितीच होतं. Exactly. लोकांचं कसं आहे की एकदा न्यूजला कळालं ना, हा मग ह्यांना आयुष्यभर घाबरवून सोडायचं का, कारण मग जे पेट्रोल आणि ह्याच्यातल्या कंपन्या आहेत, ज्या अजूनही कंपनीज आहेत ज्या इंटरनल कंबशन इंजिनवरती त्यांचा अख्खा बिझनेस डिपेंडेड असतो, मग दे पे द न्यूज चॅनल्स टू मेक इट लुक बॅड. आय थिंक एकच गाडीला आग लागलीये, बट सुरुवातीला होणारच सेल मॅन्युफॅक्चरिंग मध्ये काहीतरी लोचा होतो. आता दे हॅव स्ट्रीमलाइड एव्हरीथिंग. लाईक त्यांनी गाडीपासून सेल पर्यंत सगळं आपलंच असणार आहे. ही हॅज डन दॅट. अँड दी अदर थिंग इज लाईक अक्वायरिंग टेक्नॉलॉजी. म्हणजे आपण दुसऱ्या कंपनीज अक्वायर करतो बाहेर देशातल्या आणि बरोबर, त्यांची हो. टेक्नॉलॉजी अडॉप्ट करतो. करेक्ट. इतके वर्ष टाटाच्या गाड्या घाण होत्या, टाटा इंडिका सोडून त्यांच्या काही फार चालायच्या नाही गाड्या. देन दे टुक ओव्हर जॅग्वार, रेंज रोवर, दे Jaguar, यूज Range देअर Rover. इंजिन टेक्नॉलॉजी एक्झॅक्टली. इन द न्यू कार्स. बेसिकली तिथली थोडी टेक्नॉलॉजी, रिफाईन टेक्नॉलॉजी इकडे आणून वी रिइन्व्हेंटेड समथिंग लाईक दिस. And basically the Indian media now plays a very important role in all this. Not just things. media, everything plays a lot Yeah. of role. Then there has to be a political will to do this. That's what I'm Yes. coming to. Ki the politicians who are sitting on the top, they should think कि यार ऐसा होना चाहिए. So that is capitalist point of view ना. So वो इतने साल नहीं हो रहा था. Now अभी the new धीरे-धीरे government has bought, because it's a yeah. conservative government, they have bought a But- lot of capitalist things into it. Yeah. बट स्टील इवन दे आर ट्राईंग टू बॅलन्स. लाईक इंडियामध्ये सगळ्या पॉलिटिकल पार्टीज ह्या कन्झर्वेटिव्हच आहेत. इट्स जस्ट द नेम टैग दैट वी सिट ऑन द लेफ्ट और वी सिट ऑन द, वी आर राइटिस्ट पार्टी और लेफ्टिस्ट पार्टी. ऐसा कुछ नहीं, अपने बीच में सब है। राइट ही है. आपण बीच में. हाँ नहीं, अरे तू बीच में है, बट सी यू इफ यू हैव अ पॉलिटिकल पार्टी and now you know कि if you want to get into the cabinet or if you want to get into the parliament, you need sufficient kind of votes from your constituency. And if your whole constituency is conservative and you are the only one socialist, you have to bow in order to get the votes. So you can't say कि नहीं ये मैं करूंगा ही नहीं, I am a socialist. ऐसा नहीं है. हाँ तो वो लोग वोट ही नहीं देंगे ना तेरे को. Things तेरा don't chance happen गया. that way. Then you have to be there. You have आई- to say that हाँ बाबा तू 3-4 देवळात जाऊन तुझे फोटो काढणार आणि हे होणार. दॅट हॅपन्स. You have But to see, do it's that. you don't. You have to Mandir. play the hard line. The hard game is that Mandir we are या very इच्छा conservative. The whole country is conservative as fuck. But our conservatism is not like the conservatism of America or something. एक्स्ट्रीम नाही. We have our different thoughts. Yeah. आणि बेसिकली आपण एवढं मल्टिपल हॉचपॉच मध्ये राहतो सगळे. जे काय Multicultural मुस्लिम्स आहेत आहे रे इंडियामध्ये ते मोस्टली सगळे कन्व्हर्टेड मुस्लिम्सच आहेत. सो देअर लिनिएज माइट सम ऑर दी अदर टाइम कम फ्रॉम द हिंदू लिनिएज व्हॉट दे आर. Mhm. एक बेसिकली आपल्या इथे जर दोन मोठ्या रिलिजन, बऱ्याच मोठ्या रिलिजन्सचा जर आपल्या इथे सुरुवात झाली तर दॅट मीन्स दॅट वी हॅव समथिंग. Like coming to this point, like our government right now is not only bringing काय म्हणतात technology everything in the country, म्हणजे they are developing the temples and also like I've seen this happening. Whatever it is. युपीआयचं आपण हे घेऊ ना Yeah. UPI चं example खूप चांगलं सो आहे. गुड. Yeah. लाईक It's a very good युरोपमध्ये पण मग example. आता लोक हे होतात, डिटर होतात ना की यार युरोपमध्ये म्हणजे ते कॅश करा हे करा. अरे नाही, युरोपमध्ये हे आहे आणि माहिती साधा, का, पीपल आर what do you स्ट्रगलिंग say? टू पे विथ कॅश. Even UPI. the sorry to say this on this platform, but days- even the beggars have GPays. Like if you don't have cash, they're like, "भाई Google Pay कर दो मेरे को." Hanging QR Yeah, they codes. just they're showing the QR code. I like can't do पैसे that कर today. दो. Yeah, My UPI is not working for the past 24 hours. Yeah, but That- that is such a revolution in Indian system. Yeah, UPI that- and the way It we has have, made- if we were conservative ना, Indians would have said कि तुम UPI बनाओ, कुछ भी बनाओ, हम कैश से ही करेंगे. Yeah. But ते what we पुण्यातलं did, we नाही adapted घालणार. it. it's true. It's We have Helmet adopted नाही it in घालणार. 2 years so fast that we have taken over whatever the payment system. Like बाहेरचे देश बघायला लागले की डुडा रे यांनी जरा even वेगळाच it's small विषय thing केलाय. like if, Cash even if flow you're आहे ना, खूप buying a seamless 5 झालाय याच्यामुळे. yeah, खूप seamless. 5 रुपयाची गोष्ट असो किंवा 500 रुपयाची, your first thing comes in your mind की भाई जीपे कर रही हूँ, show सुट्टे me नाही your आहे, QR. जीपे करतो. Not सुट्टे नाही, सुट्टे पण असले लाईक QR दाखव. That's the first question you ask to anybody you're meeting or paying someone. आणि बाहेर देशामध्ये QR पेमेंट्स आहेत ना, दे आर ऑल वॉलेट अटॅच्ड. Yes. वी आर दी ओनली QR सिस्टम विच इज बँक Bank अटॅच्ड. attached. डायरेक्ट तुमच्या अकाउंट मधनच जाणार. असं नाही की आधी सुरुवातीला होतं पेटीएमचे वॉलेट्स होते, पेटीएमच्या वॉलेटमध्ये पैसे भरायचे, मग तुम्ही पेटीएम टू Correct. पेटीएम ट्रान्झॅक्शन करू शकत होता. नाव द UPI सिस्टम इज लाईक यू कॅन ट्रान्झॅक्ट फ्रॉम एनी बँक, एनी अकाउंट, एनी QR कोड, कुछ I भी. can't do that.
अरे यू कॅन अरे डू you दॅट can't do that लाईक because तुझी गाडी we are, तिथंच like, का येते worrying सारखी? about यूज yeah, फोन पे वगैरे ना then. yeah, use another this. You Google can't does just- not like you. So गूगल your का नहीं GPay हो is रहा, not फोन पे working. यूज कर, फोन पे नहीं हो रहा, कौन सा पैसा नहीं दूसरा है use कर? पेटीएम यूज कर. पैसा किती बहुत कम. There are so many options. so and many so options. Wallet many system options has are भारत coming पे. out. अमेरिकामध्ये पण सेम इश्यू आहे वॉलेट सिस्टीमचा और पेमेंट इलेक्ट्रॉनिक पेमेंट्स अटॅच टू कार्ड्स आहेत. आपल्याकडे कार्डची पण गरज नाही. त्यांना माहिती आहे इंडियामध्ये किती लोक क्रेडिट कार्ड अफोर्ड करू शकतात. एक्झॅक्टली. नाहीच द्यायचं. बाय नाव पे लेटर. थांब एक 2-3 रोस्ट मार त्याला जरा. अरे नो दो No, पीपल हु आर कशाला roast एम्प्लॉइड मार? विल गेट अ क्रेडिट कार्ड बट They will get 3 credit cards. तुझं वाण्याचं दुकान आहे, तुला क्रेडिट कार्ड कोणी देत नाही. तू का ते बरोबर I आहे. have an internal Of course. भाई credit मेरे को नहीं, card thing, मेरे को yeah. कॉल आता है ना अभी तुमको Vani. क्रेडिट कार्ड Yesterday I देंगे. I'm came like, No, the no, meaning someone of what is whose money. business he can't show that on paper transactions. त्या लोकांचे बिझनेसेस पण पेपरवर आले युपीआय मुळे. का तर पेमेंट Actually. सोपं आहे ना. आणि मग एक्झॅक्टली. जी लोक टॅक्स हे करत होती, झोल करत होती टॅक्सचा, ते काय म्हणणार की हा मला इथे वाचवायचं आहे ना, मग मी काजूचं गव्हात लावणार, गव्हाचं ज्वारीत लावणार आणि असं करून सेल दाखवणार. हे बंद झालं ना. उद्या तुला कळालं ना कशा करता का होईना, ती कॅश असली की कॅशचा झोल करता येतो. Why people ask you ki don't do GPays or don't do transfers? It's like you do cash payments. There are many reasons behind पैसाच that. नाही आहे, हाँ. टाकताच नाही आहे. ज्या काही लोक जे लोक स्टबन होते कॅशच्या बाबतीत त्यांना पण युपीआय ला उतरायला लागलं. का? कारण त्यांच्याकडे गिराईक आलं, ते म्हणले तुमच्यावर युपीआय का नाही, गिराईक निघून गेलं. हो. हा सगळ्यात मोठा इश्यू आहे Dealing with त्यांचा. all this. कॅश नाहीच आहे, कॅश घेऊन हिंडतच नाही. जर एका मोबाईल मधनं सगळं होतं ना. आता तर आपल्या आरटीओचे लायसन्स वगैरे पण त्या डिजिलॉकरमुळे मोबाईलवर आले. तुम्हाला घरातनं कॅश घेऊन हिंडायची गरजच नाही. एव्हरीथिंग इज डिजिटल. सगळं युपीआय वर आणि करू शकतो. इंडियामध्ये सगळं there are QR वर like होतं. so many options available. Like जर एक बंदा म्हटला की मेरे पास नहीं है जीपे, we just turn out, go to the next shop to it. Like तेरे अरे, पास है कर लो. जीपे का भी ऐसे. नाही. तेरे मेरे पास जीपे नाही आहे, फोन पे. हा फोन फोन पे है ठीक अँड है. आफ्टर अ पॉइंट ते पण सगळं स्ट्रीमलाईन झालं ना. तू जीपे टू फोन पे, फोन पे टू yeah. व्हॉटेवर, कोणाला Like कुठले पहिले कसं कारण होतं की सगळे Paytm to बँकलाच bank जाणार ला आहे. इट्स connected नॉट आहे, गोइंग टू wallet वॉलेट ला. नाव. Because पहले कैसे कि GPay to GPay only. GPay to GPay Paytm to व्हायचं. Paytm Exactly. only. Right now it's like even whichever QR is there, you can transfer it from any account which is linked to your bank. Yeah. Basically. That So is the full form basically of that's UPI why ना. that UPI is important. युनिफाईड पेमेंट Unified payment system. And someone Interface. has- And someone has the UPI locked for next 24 hours. Someone always has it locked. about it. Yeah. तर मगाचपासून 2-3 मगाचपासून वेळा ते- हात वर करतो. हा. क्रेडिट कार्ड नाही, युपीआय लॉक, पैसे सा नाही. पैसाच नहीं है So bro. बहुत credit गरीबी, card something. गरीबी चल रहा है bro. Some credit card is I don't something like in India credit which is a cards. dying species now. Now It's no actually- one wants. Because even now, even if I have a credit card, I don't have. Want to use it. I don't have use to it. use it. I don't like the There are concept so of many credit other cards. methods to pay की तुला क्रेडिट कार्डच दिलं पाहिजे असं नाही. तुम्ही क्रेडिट कार्ड पण यूज करा, त्याच्यावरती त्यांना टॅक्सेस पण द्या. इट्स लाईक युझिंग अन युपीआय has become an easy thing की तुम्ही Credit डायरेक्ट card, you will only use credit cards when you go on a trip to somewhere where they don't use UPI and then you lose your convenience. For some, तू बालीला वगैरे कुठे गेला, Exactly. तिथे अजूनही कॅश कल्चर आहे. हो. किंवा तू पिशवीत युरोपमध्ये cash गेला तर युरोप हॅज कार्ड कल्चर. अजूनही कार्ड आणि कॅश कार्ड कल्चर पण नाही यार इतकं. आता फॉर एक्झाम्पल जर्मनी जरी म्हटलं, इट्स लिटल बॅकवर्ड. थोडं कॅशवरती जास्त रिलायन्स आहे. एव्हरीबडी स्ट्रगलिंग की कधी cardवर card ज्या payment कंट्रीज नसतं. पेपर हेवी आहेत ना त्या Exactly. सगळ्या अजूनही कार्ड आणि कॅशवर Correct. चालतात. पेपर हेवी सगळ्या करता डॉक्युमेंटेशन ज्याला लागतं. तर आता फॉर Correct. एक्झाम्पल जर्मनीचं तू एक्झाम्पल दिलं तर जर्मनीत जे टर्किश वेंडर्स आहेत, आता तू डोनर किंवा बार्बर्स, हे सगळे ब्लू कॉलर गोष्टी करणारे सगळे टर्किश लोक. करेक्ट. गरीब लोक म्हणजे पोलिश, टर्किश, हे सगळे असले जॉब करणार. लॉन मोईंग हो. किंवा क्लेनलीनेस मध्ये त्याला छोटे जेनेटर, छोटे शॉप्स वगैरे चालवणार छोटे मॉम अँड पॉप वाले, हो, ड्रग डीलर्स, हे सगळे कॅश मध्ये काम करतात. तू ड्रग डीलरला नाही युपीआय, तुमच्या इथे युपीआय नाही, काय क्रेडिट कार्ड नाही पे करू शकत. दिलं मला. हा मग काय, बर्लिन इज द ड्रग्स कॅपिटल. अच्छा अच्छा हे कट करावं लागेल. नाही मी राहतो बर्लिन मध्ये. आणि मला यायचं उसका वीजा देखेंगे नाही, but किधर ज्या podcast गोष्टी- पे क्या यायचं बोले? नाही, ज्या गोष्टी जायचंय म्हणजे तिथे. नाही, द थिंग इज की ज्या गोष्टी
जग जाहीर आहे, हे सगळ्यांना माहितीये की इट्स द ड्रग्स कॅपिटल. आणि Exactly. मी थोडी म्हणतोय तू घेतोय ड्रग्स. आय एम सेइंग की तिथे जो व्यवहार करायला लागतो तो कॅश मध्ये करायला लागतो. इव्हन Exactly. अमेरिका इज थोडं ऑल्सो backward आहे. रिस्ट्रिक्टेड बाय दॅट. सर्टन थिंग्स आर अमेरिकामध्ये पण पण अमेरिकामध्ये सगळे क्रेडिट कार्डवरच जगत असतात रे. आणि सगळे दर महिन्याला मिनिमम अमाऊंटच पे करतात, कम्प्लीट हो. अमाऊंट पे नाही करत. हो त्यामुळे त्यांना इंटरेस्ट भरपूर भरायला लागतो त्याच्यावर. Correct. त्यांच्या बँका त्याच्यावरच चालल्या, कारण त्यांना माहिती आहे यांना आयुष्यभर कर्जबाजारी ठेवा तरच आपलं चालणार आहे. आहे मग 2008. आपल्या इथं आणि सगळे 1000 वेळा विचार करतात कर्ज घेताना. कर्ज मी तर हजारो विचार करते क्रेडिट कार्ड घेताना. मी ते घेतलाच एक नाही जण तर अजून. कर्जबाजारीच आहे. ट्रान्झॅक्शन वर करतानाच खूप विचार हो. करायला We are not लागतो. discussing my credit card इट situation. इज व्हेरी इझी अँड कन्व्हिनियंट बट इट इज लाईक स्टुपिड. आणि Concept. आपल्या इथं सवय ते खूप लागून जाते लोकांना रे. ते पीओएस मशीनचे हे पण भरायचा नसतो. ते मंथली चार्जेस असतं. रेंटवर देतं बँक तुम्हाला पीओएस मशीन. ओ सो ते पीओएस मशीन तुम्हाला ते रेंटवर देत असल्यामुळे तुम्हाला त्याचा मंथली रेंट अँड देर इज ऑल्सो अन ॲडिशनल चार्ज. प्लस त्या पीओएस ट्रान्झॅक्शन वरती बँक पर्सेंटेज घेतं. सो हे नको असतं लोकांना, म्हणून ते कार्डचे मशीन ठेवत थोडं, नाहीत हां. त्यांच्याकडे. ओके. आणि आफ्टर युपीआय तर त्यांना कार्ड ठेवायचीच गरज नाहीये. चार्जेसच नाहीत का? चार्जेसच नाहीयेत काही. व्हॉट्स द बरोबर. कॉन्सेप्ट की तुम्ही कार्ड यूज लाईक 2-3 प्लेसेस मध्ये आहे ना की कार्ड यूज केला की एक्स्ट्रा पे करो. हे दोन हाँ, तीनदा पण मग ते Convenience त्यांचं charges. नहीं, पण मग ते जे आहे ना एक्स्ट्रा पे करो वो अलग है, और अपने पास जो पॉइंट्स का कार्ड रहता है ना हाँ. बिग बाजार किंवा डीमार्ट, ते loyalty completely points. वेगळे. That is Loyalty different. points Oh, I आहेत. got Dorabji's card now. I'm a member. वाव कॉंग्रॅच्युलेशन्स. हो, पण स्टिल युअर युपीआय इज नॉट वर्किंग, सो हा ना. यू कॅन्ट यूज दॅट पॉइंट्स का कार्ड. अँड तुझ्याकडं 1 मिलियन पॉइंट्स असले की तुम्हाला फक्त एक हे घेता येतं, रेझर घेता येतं ते पॉइंट्स रिडीम करून. सो दॅट्स ऑल्सो समथिंग अमेरिकन कॉन्सेप्टच पॉन्झी स्कीम आहे रे ही. पॉन्झी स्कीम Ponzi आहे. आणि scheme म्हणजे आहे. तुम्ही खूप खरेदी करता. लाईक तुम्ही 10,000च्या Yeah. परचेस वरती तुम्हाला जी गोष्ट मिळते ना ती लिटरली एक साधं पातेलं मिळतं. 40 रुपयाची, आणि ते इतक्या क्वांटिटी मध्ये ते बाय करतात. जस्ट मला तिकडचं एक आवडतं की प्राइस मॅचिंग. आपल्याकडं प्राइस मॅचिंग नाही करत कोणी, कारण काय आपल्याकडं एमआरपीचं जग आहे ना. इंडियामध्ये एमआरपी पे ये दिखना है, मैं उतना ही दूंगा, मैंने कम दिया तो तेरे को कम लेना पडेगा. यू हॅव द राईट टू बार्गेन ऑन एमआरपी इन इंडिया. करेक्ट. हो यू डोंट हॅव. तिथे कसं आहे, तुम्हाला बार्गेन करायचं आहे एमएसआरपी वर आहे. हो त्यामुळे तिथे कुठेही गेला मागे एमआरपी लिहिलेलीच नसते. करेक्ट. तिथे स्टोर जे रेट लावतं मग बरोबर. स्टोर कम्पीट करू शकतात. Correct. माझ्याकडे कोको कोला 1 युरोला आहे तर मी 90 सेंट्सला ठेवणार आणि ते कम्पीट करणार त्याच्याशी. सो हे तिकडची स्ट्रॅटेजी आहे हे करायची. एमएसआरपी वर मॅक्सिमम, त्याला काय म्हणतात, सजेस्टेड प्राइस. सजेस्टेड. ओके. सजेस्टेड प्राइस जी असते ती. म्हणून तिथे ते ग्राफिक्स कार्ड वगैरे असतात ना कम्प्युटर्सचे, आणि मेनली इलेक्ट्रॉनिकच्या गोष्टी ह्या ते कॉम्पिटिटिव्ह रेटला लावू शकतात. करेक्ट. मग ते एकदा त्यांना कळलं ना की एखाद्या गोष्टीची शॉर्टेज आहे, मग प्राइस शॉर्ट अप होते. आणि इंडियामध्ये कसं आहे, आपण इम्पोर्ट करतो आणि एमआरपी पाहिजे सगळ्यावर, त्यामुळे मग ते सगळ्या कॉस्ट लागतात त्याच्यात, इन्क्लुडिंग इम्पोर्ट चार्जेस. करेक्ट. म्हणून ते मग आपल्याला आपण म्हणतो की नाही अरे तिकडनं घेऊन ये, तिथे स्वस्त मिळतं. द सेम रिझन, बिकॉज इट्स एमएसआरपी. आय नो डू दॅट गमी बेअर्स का थिंग, 1 पाऊंडचा थिंग. हरिबो. हा, समवन फिनिश्ड इट. हा, बाय द वे मला एक पण मिळालेला नाही I was त्याच्यात. sad. Shut up. ड्युटीज It was bought आणि by my त्याच्यावर brother एवढ्या for इम्पोर्ट me. ड्युटीज लागतात. I was sad. It was brought for me. And I I'm like, was- I एक was week lonely नंतर I'm and I like, was I'll sad eat it and I right now wanted and start something it. sweet to eat. Haribos. Whatever. So what I was saying, back to the topic, you get that thing at a euro or a pound in any stores, but when you're buying it in India, the same Import thing costs you duty, like 700, custom tax वगैरे 500 सगळं to लागेल 700 ला the same packet, and you can see Exactly. 1 euroचा त्याच्यावरती लोगो लिहिलेला आहे. हो. So that's the Follow difference अपना actually. MSR. नाही, but करके now बेचते. all the western industries have understand that how Indian customer is important, because now we are having the largest middle class customer who is coming up, propping up. It's too much, like खूप आहे आपल्या इथं, डिमांड खूप आहे आणि सप्लाय खूप Supply कमी. कमी आहे. दॅट्स वाय बिग चॉकलेट कंपनीज आर ऑल्सो जम्पिंग इन इंडिया. हा, तुम्हाला व्हेज पाहिजे ना सगळं, चल आपण मार्स बार व्हेज मध्ये बनवूया. तो पिग फॅट काढून टाकणार, जेलेटिनचा फॉर्म्युला. हरिबोस पण आता मिळायला लागलं इंडियामध्ये. त्यामुळे जस्ट आपल्याला ते वाईन इन्फ्युज्ड मिळणार नाही. I know they were best, यार. आणि आपल्या इथं ते जेली, आपल्या इकडची जेली ही हरिबोसच्या गमी वेगळी बेर सारखी लागते. का लागते? बिकॉज ऑफ द फॉर्म्युला. त्याच्यात जो पिग फॅटचा फॉर्म्युला आहे तो जेलेटिन, ॲनिमल जेलेटिन आहे, आणि आपण जे आहे ते आर्टिफिशियल जेलेटिन किंवा व्हेज मधनं मिळणारं जेलेटिन वापरतो, कारण लार्जर पोर्शन इज अ व्हेजिटेरियन ओरिएंटेड. But you destroy the thing, na? The इट्स original, नॉट na? डिस्ट्रॉइंग Yeah. एव्हरीथिंग इज It's basically good business.
इट्स गुड बिझनेस. अरे तुझी ती ओली जेली विकून जरी तुझा धंदा होणार असतील ना, तू करणार म्हणजे तू. हो. But still somebody finished my entire packet brought by आणि my ते brother. करतील काहीतरी त्याच्यात ते Shut up. ते काढतील इन्व्हेन्शन करून ते हॅरीबोज बनवतील आपले. मैं त्यामुळे And- टॉबलरॉन्स वगैरे हे मिळायला लागला. नाउ हो. इट्स नॉट अ स्केअरसिटी इन Just इंडिया. to या यू say कि फिनिश्ड like माय टॉबलरन उसका क्या वो लॉटी चोको पाय तो इंडियन तेरे को हमको कंपनी खाने ने नहीं परचेज देना ही कर ली ना हो. कंपनी. दैट्स व्हाई वी हैव दैट चोको yes, पाय एंड कोणती? फेरेरो रोशर्स. भाई बर्थडे के दिन टॉबलरन खत्म लोटी कर दिया ते मेरा. काय त्या वो तेरे लिए खाई कंपनीचं नाव नहीं. विसरलो. इट वाज फॉर मी. मॉन्डेलेज आहे ना, मी कॅडबरीने ती कंपनी घेतली लॉटी चोको पायची. त्यामुळे ती ती असं ते इंडियामध्ये पण आली. अंडाच्या शेप मधला आला. फेरेरो रोशर्स आणि लॉटी चोको पाय Yeah. ते किंडर जॉय ते अच्छा. वेगळं. अंड्याच्या शेप मध्ये किंडर जॉय असतं. दॅट इज ऑल्सो बिग बिझनेस. लहान मुलांना ते असलं They guilty love करून- that shit for some reason. अरे इवन वी यूज टू लव वी यूज टू हॅव दॅट पोकेमॉन टॅझोज इन चीटोज. Oh, God, my सो collection. दॅट्स वाय वी यूज टू. मग इथे गिटार पिक्स कसले आहेत? टॅझोसच्या तर आहेत ना आपण केल्या. Yeah, he is nice. He gave me सगळ्या Pikachu. बल्बसॉरचा वगैरे गिटार पिक्स आहेत आपल्याकडे. केवढे तुम्हाला टॅझोज मी होते? तिथं मोर देन 500 टॅझोज. इमॅजिन केवढे चिटोस खाल्ले. उसके पास है ना मला म्हणतो तेरे को जो लेके जाने के जा पिकाचू मेरा है. हा. पिकाचू बल्बसॉर छोड़ के कुछ भी कुछ नहीं. भी हे लेके चूको जा. पिकाचू मध्ये. नाही तो पिकाचूच घेत होता पहिले. पिकाचू पिकाचू नाही चाहिए मिळत मेरे तुला. को पिकाचू. पिकाचू वॉज अ सच अ रेअर टॅझो. तो- मिळायचं नाही पिकाचू बल्बसॉर. I remember this नाही like मिळत नव्हतं त्यावेळेस. साय- अरे, चारी जवळ सगळ्यात जास्त जास्ती- मिळायचा. बटरफ्ली, हा, सँडश्रू, साधे एकदम. सँडश्रू, बटरफ्ली, स्नोरलॅक्स वगैरे पण नाही. नाही स्नोरलॅक्स पण नाही, एकदम जे साधे साधे कॅटरपी जे असायचे मिळायचा. ना, हा. बटरफ्ली, कॅटरपी, सँडश्रू, नंतर काय युअर लाईक इट वॉज सो Onyx. स्वीट डट. काय करणार टॅझोजला 2 टॅझोज जोडून एक असं करून टाकायचं ते. इट Little वॉज thing. नो फन. इट वॉज जस्ट द व्हॅल्यू. Value. स्कूलमध्ये जाऊन तुम्ही ब्रॅक करू शकत होता. you got a Pikachu. नाही, यू कुड एक्सचेंज द टॅझोज. लाईक तुझ्याकडे कुठला तरी रेअर आहे ना, से आय हॅव बल्बसॉर, तर तो समोरचा मला 4 वेगळे टॅझोज देऊ शकतो त्याकरता एक्सचेंज करायला. सो दॅट्स द थिंग. आणि कधी कधी यू माइट बी एक्स्ट्रीमली लकी 2 टॅझोज मिळायचे तुम्हाला Correct. पॅकेटमध्ये. अँड दॅट वुड हॅव बीन द Bad. अँड एव्हरीवन यूज टू ब्रॅग. ते खूप आहे. टॅझोस पण होते. नंतर सेम विथ कार्ड्स. त्या युगिओ खेळायचो. नंतर डिजिमॉन. नाही, Correct. डिजिमॉनच ना कार्ड्सचा कुठला होता? ना, Digimon. Digimon. I would say that Pokemon WWE. Pokemon cards पण Pokemon होते. कार्ड्स पण हो correct. आणि आता परत आलंय ते पोकेमॉन कार्ड्स. It's starting again, WWE cards काय खेळले. इट्स स्टील स्टुपिड की यू आर पेइंग मिलियन डॉलर्स और थाउजंड्स ऑफ डॉलर्स फॉर दॅट कार्ड विच मेक्स नो व्हॅल्यू. उद्या त्याला जग व्हॅल्यू जळून कधी गेलं ना, राहते त्याला जेव्हा काहीच एकदम value रेअर काहीतरी तुमच्याकडे असेल, नाही. अरे रेअर म्हणजे तर त्याला व्हॅल्यू जास्त राहते. अरे पण त्या ते एकासाठी आपण कंपनी किती 1 खर्च वर्षात करतो. त्याचे 10 कार्ड्स बनवत Exactly. असतील. बरोबर आहे. पण त्याला ऍट अ पॉइंट काही व्हॅल्यूच राहणार नाही त्या कार्डला. समज तुझ्या घरी आग लागली, गेलं कार्ड जळून, काय करणार आहे तू? संपला. Exactly. रेअरिटी व्हॅल्यू खलास. ते काय तू बँकेत जाऊन ठेवलं, त्याच्यावर तुला लोन नाही देणार कोणी. कोलॅटरल कुठली बँक नाही अशी चोकडं एवढं रेअर आहे हे कार्ड, यावरती आम्ही तुला 20 लाखाचं लोन देतो. आतलं काही होत नाही ना, त्यामुळे त्याला व्हॅल्यू नाही. आपल्या इथे खरंच प्रॅक्टिकल शीटला व्हॅल्यू आहे इंडियामध्ये. आपल्या इथे तू गुचीची पर्स घेऊन गेला तर त्याला कोणी एक्सचेंज रेट काही देणार नाही. ते पर्सला पर्स सारखं. तू उद्या सोन्याची चेन घेऊन जा, तुला रिटर्न बघ कसला मिळतो त्याच्यावर. कारण काय व्हॅल्यू आहे, त्या गोष्टीला व्हॅल्यू आहे. तो रेअर ड्रॉप आहे आपल्याकरता. करेक्ट. त्या टॅझोज मध्ये वगैरे इन्व्हेस्ट करून काहीच नाही होत. दॅट इज जस्ट धंदा. अमेरिकन लोकांचा तो धंदा आहे. सेम विथ पेंटिंग्स. दो आई लव पेंटिंग्स, बट पेंटिंग्स का बिझनेस भी वैसा ही है. यू buy the Basically, painting you you like. derive or people generally derive a value for say something. For example, in terms of paintings, जब आर्टिस्ट जिंदा था तभी तक तो उसको तुमने कभी देखा नहीं. वो मरने के बाद, my God, what a painting! अरे it's all the hype which is created around the That's deriving a value out of it. But This at is least modern art. some Western banks will give you loans on that paintings because it's a very rare painting. Yeah. वो बेचेंगे तो वो डबल ट्रिपल करके बेच सकते वो, इसीलिए वो तुमको लोन देते हैं. That's why rich people have their investments in paintings. Painting is not my I want to cup buy of the tea. Vitruvian Man from Bill Gates. I बरोबर आहे. hope he gives me that. नाही मी तर म्हणतो तू पास्ट मध्ये जा, दाविंची कडून स्वतःचं पोर्ट्रेट पेंट करून घे. हा. ये I'll smile. हे नाही त्याला विचारू पण शकतो, यार ती हसत होती काय करत होती तू, ते मोनालिसा काढत होते तेव्हा, हे पण विचारतो. मैं तो हंसेगा ब्रो अच्छे से. तू अच्छा फोटो खींच. फोटो खींच. त्याला कॅमलिनचे रंग पण घेऊन जा.
हे बघ आता असं आता हे आहे. वाले ते वापरतो. अरे इधर तू काय fruit- करतो इंडियात हे कलर असतात हे नसतात तू हे इधर वापर फ्रूट कलर यूज कर राहिले रेडले तेरे को जो द कलर इफ यू हॅड दॅट टाइम यूज चीकी कलर फॉर मी. नाही नाही सगळ्यात फनी म्हणजे आपण ते कॉन्स्टिट्यूशन जे लिहिलं असेल ज्यांनी त्याला पास्ट मधनं इथं आणलं आणि त्याला दाखवलं तर तो म्हणणार तुम्ही सिरियसली घेतलंय लिहिलेलं. जरा जास्ती सिरियसली घेतलं एवढं सिरियसली नव्हतं लोड घ्यायचं नाही ते. लेने का मी तेवढ्या टाइम पुरतं लिहिलेलं ते 50 वर्ष ठीक आहे तुम्ही अरे 200 300 वर्ष अजून तेच करत बसलाय. कंटाळा आहेत का लोकांना? दे डोंट वॉन्ट तेच आहे ना. I There think are some things which are written into some books with the context they have in that current period. एक्झॅक्टली. आणि ते ते आता पण खूप रिलेट future झालं पाहिजे नाही असं बघू शकत. what necessary I नाही. feel is people have become so comfortable in that की like एक चाललाय ना सरळ की let's go in that thing only. त्यातनं बाहेर नाही यायचं. Like just keep on going because they're still in their comfort zone. अरे लोकांनी ऑलरेडी तेव्हा प्रेडिक्ट केलेलं ना 70s मध्ये की यार 2025 ला वगैरे फ्लाइंग कार्स वगैरे असतील. तर अजून एवढं काय आपण पुढे गेलेलो नाहीये. एक्झॅक्टली. तर दॅट इज अ ग्रेव ओव्हरसाईट आहे ना ही की मग तेव्हा हे असतील म्हणून तेव्हा उडणाऱ्या कार्स करता तुम्ही लॉज बनवून ठेवले आणि तोचपर्यंत उडणाऱ्या कार्स अजून बनलेच नाहीये. देर आर फ्यू प्रोटोटाइप्स ऑफ कार्स विच कॅन फ्लाय बट इट्स नॉट अ रेग्युलर थिंग. आणि आपल्या इथं असंही रस्त्यावर लोक घाण गाडी चालवतात हवेत तर गाण मारतील. तू विचार कर उडणाऱ्या गाडीत कोणीतरी तुला Which was कट मारून that, गेला which was that movie ह्याचा प्रियंका कट मारून गेला चोप्राचा हवेत काय करणार मरतील टपाटप पडतील लोक. प्रियंका चोप्राचा एक फ्युचरचा हवेत तर सिग्नल पण नाही लावतात 2050. 2050 राईट. हवेत तर सिग्नल हरमन पण लावतात बावेजा. नाही. सो हरमन बावेजा. बावेजा, dude. उसके At दिन least- बहुत चांदी थे ब्रो वो उसको डेट कर रहा था वी ना एज तभी. इंडियन्स वी डोंट हॅव अ राईट टू यूज फ्लाइंग कार्स. Why? ऑलरेडी Especially women do. रस्त्यावर इतकं छान चालवतोय आपण Especially हवेत म्हणजे women, तर वाट women can't लावणार. drive. लोक इतके छान गाडी चालवतात Dude, आता don't say रस्त्यावरती. that on such platforms. I will get backlash for it. I understand, but या जो है वो भी they'll be like बस what बस अशी ऐसे बोल असली ना दिया? बसच्या इतक्या जवळ गाडी चालवतात काही लोक हवेत तर विचार कर कसे चालवतात. अरे सिग्नलला असे जातात बसला बाबा काहीतरी लोक आणि मागच्याचे म्हणजे तोंडात येतात अरे बाबा मारतो का आज. नाही ना थँक्यू फॉर 15 अंडरस्टँडिंग. मिनिटात झोपून असं अरे I'm like- टेट्रिस खेळल्यासारखा गाडी चालवतो तो. and I have to तो नाही shout का every एक ब्लॉक time. आपण हवेत असा फ्लिप करून फिट करतो जस्ट तो टेकणार असतो तेव्हा असा लावतो बघ. एक्झॅक्टली. बेस्ट कसं असं करतो माहिती तो? का एकादश तो राईट हँड इज लाईक ऑन द थिंग वेर यू Accelerator. हा इन्क्रीज द काय इंक्रीज स्पीड and लेफ्ट हैंड में लाइक इमीडिएट फोन मेरे को कौन मैसेज कर रहा है आई एम लाइक डूड ड्राइव आई एम इम्पॉर्टंट आई I like वांट to टू be लिव punctual with my replies. सो हो गाडीवर. गाडीवर चालू गाडीवरती ते पण आणि आय एम लाईक मागे बसून मला Then जगायचं you आहे need to buy a गाडीवर app नाही. based scooter which will give audible replies. So what I'm इथे बसत राहील. no, म्हणजे ते Ether has बोलतात. got you can see WhatsApp also. I know that's what I'm saying ना app based scooter will give you मैं that. लेगा ना अभी मेरे को एथर कितने काय 1.5 लाख का. 1.5 लाख का. का 2 लाख का. कर्ज घेणार. असं घेणार. युपीआय नाही झालं क्रेडिट कार्ड क्रेडिट कार्ड. नाही युपीआय नाही युपीआय त्याचं बंद नाही, आहे. UPI बंद झालंय बंद ना. आहे, जीपे. कर्ज घ्यावं लागेल कर्ज. आता. जीपे नाही करता येणार. चला Yes. खाली वेळ जीपे नाही करता येणार हा जीपे लगेच. चला अच्छा जीपे लगेच चला लगेच का आता? जीपे ह्याची- मिलेगा ह्याची घ्यायला- ह्याची घ्यायला लागली की ह्याची संपला चला. चला चला तू जाऊ शकतोस. मला नाही जायचं. मग कशाला चला म्हणतोस तो नाही जाणार मग आम्ही थांब ना. आम्ही तर त्रास देणार तुला. इट्स लाईक कन्व्हिनियन्सचा प्रश्न आहे. इंडियामध्ये खूप गोष्टी कन्व्हिनियंट व्हायला लागल्यात. आणि आता कॉमन मॅनला ते परवडत आहेत पण गोष्टी. टू परवडायला लागल्यात. बाय दोज फोन्स लिटल मध्ये थिंग्स. पण बघ ना तू किती आता फोन्स मध्ये लिटरली features फोन्स आहेत इज स्वस्त बेस्ट phones एक्झाम्पल मध्ये. आहे. आधी लाईक 20 years ago साधे फोन असायचे आपल्याकडे. And that आपण एक was- फोन घेण्यापूर्वी विचार Remember, करायचो. like in my college time, buying a phone of 5,000 was Was a like a big big deal. thing. Really And big deal. उसमें I used to like the first तेव्हा first त्याची phone I दाबेली bought. 3.5 रुपयाला होती. Yeah. So true. I remember की मी डिफरंट फोन कशावर घेतला की रेडिओ चालतोय का MP3 प्लेअर आहे Dude, त्याच्यावर. त्याच्यावरती तर Features. खूप होतं. त्याच्यावरती आपण डिसाइड करायचो की लाईक विच फोन इज देअर बिकॉज माय फर्स्ट हा, कॅमेरा कारण ते either or असायचं आणि सगळ्यांना स्नेक खेळायचा असायचा सगळ्यांना. Yeah. बाउन्स बाउन्स तर कलरवर आला त्याच्या आधी Colour बाउन्स वर. नाही. ह्याच्यावर त्याच्यावर snake नोकियावरती होता. स्नेक होता आणि आणि ती दुसरा तो स्पेस Space वाला वाला होता. होता. गेम खूप आवडायचा. 1100 माय फर्स्ट स्पेस फोन. वाला गेम खूप भारी होता. इट वॉज इवन बेटर दॅन स्नेक. In actually in 20 years there is so much advance in a phone like right now
You don't care whether your phone has a radio or something. नाही अँड द अदर थिंग वॉज आता नसतोच रेडिओ. आता typing, नसतोच. नाही adapt- असतो, but it त्याला is a आपण काय different म्हणायचो version of रे? radios. त्या आपल्या फीचर फोन्स वरती जे टायपिंग करायचो त्याला काय म्हणायचो आपण? T9 कीपॅड. T9 कीपॅड होतो पण आपण ते अज्युम करायचो वर्ड आणि ते टाईप करायचो. वी ऑल्सो हॅबिच्युअल टू द कीपॅड. नाही एक्झॅक्टली पण त्या कीपॅडच्या टायपिंगला एक काहीतरी म्हणतात अज्युम टायपिंग का काहीतरी. म्हणजे तुम्ही हा नंबर दाबला की तुमचा तो वर्ड तिथे यायचा बघ. कारण की 3 वेळा आपल्याकडे दाबा. 3 लेटर 3 अल्फाबेट्स असायचे एका एका नंबरवर. वर्डवर. Okay. तर त्याला आपण ते नाही का अज्युम करून की हा मग 11855556 हे करायचो म्हणजे तो माझं आपला तर exit उदास व्हायचा. झाला असता आता. कळलं. तर हो. ते इतकं हो. भारी होतं. नक्की त्याचे झालं मसल असतं. मेमरी तयार मसल झाली मेमरी की तयार टायपिंग झालेली. कसं कसं करायचं. करायचं. त्यामुळे तुम्ही आपला एका तो- हाताने आणि- ओके हा. टाईप करा 6661 असं आणि केलं की त्याच्यामुळेच ओके असं तो येतं ते. ब्लॅकबेरीचे जे फोन्स होते बिकॉज आय थिंक दॅट रिझन That ओनली changed दे the वर लाईक game. दॅट Dude, चेंज berries changed the game. ब्लॅकबेरी आला ब्लॅकबेरी नंतर ते नोकिया अँड एव्हरीवन रिप्ड देम ऑफ इन इंडिया आणि सगळ्यांकडे ते कीपॅड आलं. You know, I मग really ते want. Smarty झालं सॅमसंगचे सगळं. असे फ्लिप फोन होते डायरेक्ट आडवे करून Corby. अख्खा Corby वगैरे चालू आय झाले. वॉट आय फील वॉज की पहिला मार्केट वॉज ओन बाय नोकिया लाईक वॉट एवर इंडियामध्ये. इंडियामध्ये आय एम टॉकिंग अबाउट इंडिया. उसके बाद केम सैमसंग की लाइक सैमसंग का है एंड देन मोटोरोला के वर लाइक सम गुड फ्लिप वाले फोन्स व्हिच वर Motorola Razer- ते Razer जुने होता होते. आपल्याकडे पण ते होता. जुने आम्ही पण होते. जुने. दिस वॉज बिफोर. या उसके बाद सैमसंग रूल्ड की लाइक सैमसंग ने सॅमसंग फ्लिप फोन्स या फ्लिप फोन्स बोलो या फिर टच बोलो Then- इन अ व्हेरी लेस म्हणजे Affordable, expensive. cheap. नोकियाचा एवढा Yeah. मोठा मागे कॅमेरा असलेला हा. तो आला. N72. Which had the joystick. Yeah. का N72. N72 N72 त्याला जॉयस्टिक वगैरे होती ना हो, हो, हो. Yeah. I had and that phone. then engage was completely So gaming. I was one of those people. Okay, मेरे को फोन मिला 2006 में. हम्म. 6th And स्टैंडर्ड अभी- में मेरे बाप ने ना सब फोन सबके लिए फोन लाया था तभी. इसको मिला हुआ FM रोडियो वाला. शी इज वेरी हैप्पी. बट माय फादर ही गॉट मी N72. सो मेरे को उसको बोल मत खाली तेरे लिए लिया है. तो आई यूज्ड टू गो टू स्कूल. आई यूज्ड टू टेक माय फोन टू स्कूल एंड आई वाज लाइक त्रिपाठी ने पकड़ लिया. त्रिपाठी ले लिया फोन. व्हाई डू यू हैव अ फोन लाइक सो माय डैडी के बुलाया डैडी को. तभी कॉन्सेप्ट ही नहीं था यार फोन का. अभी इंडिया नहीं नहीं था यार. Now everyone allows everyone with phone. That is like parent It's just- security है वो. I was about to say that it's about security. Even giving Parents a kid- want their kid kids to have a phone so they can call anytime and ask them where they are. Where they Yeah, and fuck my At happiness. that time no one cared about their kids. Like जा यार मर यार. तू शाळेत जा रे. शाळेत जा. रे, जा. माझ्या लाईक सायकल वरती मी कसंही जायचो तेव्हा ट्रॅफिक इतका शिट नव्हता जितका एक्झॅक्टली आहे. ते पण आहे. आपल्या इथं तेव्हा ट्रॅफिक वॉज क्वाईट ओपन. तू सकाळचा ऑफिस रश संपला की रस्ते रिकामे असायचे. अरे आता जसं ट्रॅफिक बघतो स्कूल आपण तसं संपल्यावर मला नाहीये. लकडी पूल वगैरे रिकामा लागायचा. आय यूज टू कम इझिली. सिग्नल्स पण एवढे I हेवी used to take नव्हते. 15 minutes to go नंतर to वन वेज cycle वरती कधी school ला. वन वेज वगैरे पण नव्हते. ऍटलीस्ट यू लिव्ह सो क्लोज टू युअर स्कूल. माझं इकडनं प्रभात रोड सिंबीला जाऊन यायचं. सो इट वॉज ऍटलीस्ट लाईक 1.2 किलोमीटर्स तरी असेल. नॉट लॉंग पण 1 किलोमीटर तर डेफिनेटली माझी होतं. स्कूल पण Law तेवढीच College Road. असेल. तू सोमवारात राहते आणि तुझी स्कूल Camp मध्ये. 500 मीटर सेंट मिराज इकडे आहे तुझ्या घरापासून. 500 मीटर असेल. KEM 200 मीटर आहे मग घरापासून. 500 मीटरच असणार माझी स्कूल. आईला इथे राहत नाही तू. इट वॉज व्हेरी इझी फॉर यू. पण तेव्हा रश पण नव्हती. लोक रोड रेज मध्ये गाड्या पण त्यावेळेस तेवढ्या गाड्या पण तेवढ्या Cars पॉवरफुल पण नव्हत्या नव्हत्या. एवढ्या. एक्झॅक्टली. कार I have traveled कधीतरी with my दिसायचं. रिक्षा जास्त. तेव्हा grandparents. सिटीमध्ये हेवी व्हेकल ट्रॅफिक नव्हता. नव्हता. एक्झॅक्टली. एखाद दुसरा ट्रक एखाद दुसरा. आणि त्यावेळेसच्या आता- गाड्या आता पण traffic स्प्लेंडर होतं. वगैरे तशा जास्त असायच्या. नाही, आता आता ते KTM आता वगैरे नवीन जास्त रिंग रोड दिसतात. बांधतायत तर सिटीतला परत ट्रॅफिक कमी होऊन आय हॅव जाईल. ट्रॅव्हल्ड विथ माय ग्रँडपेरेंट्स आणि ते घोडागाडी असायची ना त्याच्यामध्ये पण टांगा. ट्रॅव्हल केला मी टांगा, फ्रॉम टांगा. पुणे टांगा. स्टेशन टू होम लाईक Yeah, तो yeah, पुणे yeah. स्टेशन वरती होता असायचा तो. टांगा. लाईक आजी बरोबर आजी आजोबांवर त्याच्यावर बट आपण नॉर्थ मध्ये पाहिलं ना तिथे अजूनही अजून फुल वापरतात. रिक्षा वगैरे सगळे आहेत आहेत ई रिक्षा अँड पुल रिक्षा. दॅट आपल्याकडे वॉज अ व्हेरी e-रिक्षा न्यू आलं थिंग नाहीये. लाईक आपण जेव्हा आता गेलतो टू सी दॅट पीपल स्टील युझिंग दॅट सॉर्ट ऑफ म्हणजे काय म्हणतात ट्रान्सपोर्ट की लाईक दॅट ते माणूस पॅडल करतात किंवा तेच रिक्षा ना, कन्वर्टेड cycle वाले रिक्षा स्कूटर्स ना. सायकल वाले रिक्षा बिकॉज आपल्या इथे पुण्यामध्ये ते ती full कॉन्सेप्ट रिक्षाच नाहीच झाली आहे. ना एका टाईपची. इट वॉज अ व्हेरी लाईक मे बी 15-20 इयर्स बॅक असू व्हेरी शकतात हार्डकोर जॉब ऍक्च्युअली. पुलिंग समवन Tedious सामान आहे ते. विमान इट टेक्स अ टोल ऑन युअर बॉडी. वो does, ऐसा वाला it नहीं does. चाहिए. नहीं इवन सम अदर थिंग्स दॅट विच आर व्हेरी युनिक टू इंडिया इज प्रीपेड हे फोन कनेक्शन. फोन कनेक्शन करेक्ट.
बाहेर देशात सगळे पोस्टपेडच Usually असतात. सगळे सगळे postpaid. पोस्टपेड प्लॅन्सवर असतात कारण फोन सबसिडाईज घेतात भिकाऱ्यासारखे $100 घेऊन. त्यामुळे $1000 बिल करायलाच लागतं दर महिन्याचं. सगळं वसूल करतात. कॉन्ट्रॅक्ट बेसवर असतात phone. आपल्या GSM. इथं सगळं GSM. मला कधी पण मला सिम बदलायचं मी बदलणार, तू काही काय कर. अमेरिकेत तसं करतात नाही, सिम बदललं फोन बंद. हो. बट यार बट फोन का इज लाईक प्रीपेड व्हेरी इज मच रेव्होल्युशन टू मच लाईक इंडिया करताच आहे की मी 500चा रिचार्ज करणार एवढं you- कॉल टाइम. and मला also- जेवढं वापरायचं तेवढं मी वापरणार तेवढं बस, वापरणार. मला जास्त That- नकोय. बट दॅट फ्रीडम इज व्हेरी इम्पॉर्टंट. जर त्या देशामध्ये ह्या टाईपचं फ्रीडम आलं ना, त्यांचं अजून हे बदलेल माहितीये का. आय Model थिंक बदलेल. Model ते बदलेल. ट्राय जो ते कॉन्सेप्ट होता ना की इतके heavy 1000 आहेत. रुपये भरून तुम्ही फोन वॉट एव्हर घ्या, दे डिड ट्राय इट इन इंडिया बट इट फेल्ड आय गेस No, बिकॉज it is still there. fewer- Nokia or Jio, they do that. But now in India, it's not allowed to sell phone like that because all phones are GSM. In America, all phones are CDMA. So they are carrier locked. म्हणून तुला तुझ्या एअरटेलच्या दुकानातनच फोन घ्यायला लागतो तर तुझा फोन चालणार, नाही तर चालणार नाही. आणि आपल्याकडे जीएसएम फोन्स आहे. जीएसएम फोन्स आर लाईक की तू कधी पण तुझा मूड झाला ना, एअरटेलने हा सिम चेंज काढून करा सिम तो घालू करा शकतो. असं नाही. फोन काही कॅरियर लॉक आणि तो एक बिझनेस ऍस्पेक्ट पण आहे. आता फॉर एक्झाम्पल इंडियामध्ये बघ, विदाऊट सिम पण तू फोन वापरू शकते. हो. स्मार्टफोन आहे, कसं पण वापरू शकतो. Actually, तिकडे कॅरियर थ्रूच घ्यायचा फोन का, कारण कॅरियरचा पण बिझनेस होतो. because आणि SIM carrier नसला you तुम- can still connect with each other through WhatsApp कॅरियर platform तुमचा or any हँडसेट other this. सबसिडाईज करतो. Exactly. ऍपल सारख्या कंपनीला एस्टिमेट्स माहिती असतात की हे लोक आमच्याकडनं इतके घेणारच फोन. हो. त्यामुळे ऍपल बिलियन्स अँड बिलियन्स ऑफ फोन्स आयफोन्स विकतात. मग इंडियामध्ये त्यांना हे करता येत नाही. त्यामुळे इंडियामध्ये एकतर पहिलं म्हणजे आपलं प्राइस सेन्सिटिव्ह मार्केट आहे. पण आता लोक करायला लागलेत, म्हणजे लोक करतात घरातल्यांना विकून, किडन्या विकून करतात. कारण नाही काय असं आपल्याकडं नाही. तो स्टेटस सिम्बल आहे आपल्याकडे Actually is पण that. जर बट तो इट्स जस्ट अ carrier मॅटर ऑफ subsidize झाला ना, हो. नाही ऍट अ पॉइंट ऑफ टाइम म्हणजे जसं चायनामध्ये आलं तसंच होणार आहे आपल्याकडे. एव्हरीवन कुड अफोर्ड अन आयफोन और ऍटलीस्ट वन ऍपल डिव्हाइस इन वन होम, जे त्यांचं आयडिया आहे ते पण होईल. आणि ऍपलचं कसं आहे, तुमचा एक त्यांच्याकडे डिव्हाइस पोहोचला ना तुमच्या घरात, मग की येत तेव्हा राहतात. आपोआप ते सगळे line येतात. सगळे लाईनीने मग सगळे तुम्हाला येतात. स्वप्न पडतं की नाही यार आपण आयपॅड घेतलं पाहिजे, नाही आपण हे पण घेतलं हो पाहिजे. ना. आणि इट इज व्हेरी कॉस्टली. म्हणजे आपण यू वर्क हार्ड फॉर दॅट अँड देन इट गोज इन अ विंक. पैसे जे इट आहेत इज ऍडिक्टिव्ह. इट्स व्हेरी ॲडिक्टिव्ह. इट्स व्हेरी is आणि सॅड. actually- ऑल्सो आतले ऍप्लिकेशन्स पण विकत वेगळे घ्यायला लागतात. यू ओनली नीड अ क्रेडिट कार्ड फॉर दॅट. You need to link your cards. I'm using an iPhone, so you also use one. That's So you need to that's why I link stopped using everything. iPhones. That That's mind bad. fuckery I don't want it. मेरे को नहीं खरीदने काहीच नाही. मैं सुरुवातीला तर माझ्याकडे कार्ड नव्हतं ना, तर मी प्ले स्टोअरवरनं ऍप विकत घ्यायचं ना, तर इट वॉज कनेक्टेड टू माय वोडाफोन बिल. कारण माझा वोडाफोन पोस्टपेड होतं. ओके. हा. तर त्या ऍप्लिकेशनचे जेवढे चार्जेस आहेत ना, ते माझ्या बिलमध्ये ऍड होऊन यायचे. सो मग ते 30 रुपयाचं ऍप घेतलं ना, मग बिलमध्ये 530च्या ऐवजी 500च्या बिलच्या ऐवजी 530 530 येणार. येणार. का तर ते ऍप्लिकेशन तुम्ही घेतलं वर ते त्याचे चार्जेस पण काहीतरी बोटं करतात त्याला. 31 रुपये, 1 रुपया आम्ही घेणार. But now coming बट down दॅट इज to- गुड. But नाव coming आता जीपे तुमच्याकडे आहे. जीपे डायरेक्ट होता. आता तुम्ही परचेस करायला म्हणजे तुम्ही डायरेक्ट युपीआय मध्ये ओपन होतो हे तुमचं. but the Google Pay security depends upon what काय म्हणतात. I don't know, but people talk की like iPhone का security is the no one can breach it. असं काय आहे का? इफ यू आर अ पर्सन ऑफ रिअल सिग्निफिकन्स, मग तू वापर ना आयफोन. You need that security so people won't hack you. But if you are a very insignificant person in the pool of a lot of मग काय significant, करायचं? म्हणजे तुमच्या घरात मोस्ट सिग्निफिकंट पीपल तुमचा बाप असेल, तर तुम्हाला एवढं आयफोनची गरज नाहीये. नो वन इज गोइंग टू हॅक यू, कारण तुमच्याकडे फार काही काहीच डेटा नाहीये. बनवत नाही. ते जर द प्रॉब्लेम इज की ज्या लोकांचा पगार 30,000 अ मंथ आहे, त्यांना आयफोन हवा असतो विच कॉस्ट मोर देन 1,20,000. विच कॉस्ट 3 मंथ का पगार. It does. नाही काही लोकांना आयफोन इज अ इयर का पगार आपल्याकडे. करेक्ट. Actually. इट्स सो इन्व्हेस्ट इन व्हॉट यू ऍक्च्युअली वॉन्ट. And people still buy it, huh? पीपल विल, अरे कर्ज People घेऊन. will there still are, buy. EMI वर. I will Yes, tell yes. you, there are applications which make your reels and photos look equally good from an Android phone. Mhm. But still लोक आयफोन घेतात कारण अरे रील्सला क्वालिटी खूप भारी मिळते. अरे यार ते ओपन कॅमेरा ऍप्लिकेशन घे, त्याच्यात 4K मध्ये तुला शूट करता येतं. तू मला डिरेक्टली आज ते हे सांगतोस करू तू. शकतो. बेसिकली तुम्हाला हार्डवेअर पाहिजे फक्त व्यवस्थित. हार्डवेअर चांगलं असलं, तुमच्या सॉफ्टवेअर फोनचं कोणतं पण hardware वापरा, चांगलंच आहे. त्याला ऍप्लिकेशन अकंपनी करणारच असं नाहीये. सपोर्ट करणार.
किंवा त्यांचं इनबिल्ट ऍप्लिकेशन त्या क्वालिटीचं नाहीये, बट देर आर ऍप्लिकेशन्स विच कॅन सपोर्ट दॅट क्वालिटी. तर ते ऍप्लिकेशन घ्या. इट्स अ फ्री ऍप्लिकेशन एक्झॅक्टली. अँड इट गिव्स यू अ लॉट ऑफ कंट्रोल ऑन युअर कॅमेरा सिस्टीम वगैरे. तुम्हाला जे हवं आहे ना ते सगळं मिळतं. दॅट इज ऑल्सो देअर, बट यू नो लाईक पीपल आर डिवायडेड इन टू ओपिनियन की तुम्ही एखाद्या आयफोन मधनं रील शूट केली तर यू विल हॅव मोर काय म्हणतात व्ह्युअर्स फॉर दॅट. मग बट इफ ते- यू आर डुईंग इट फ्रॉम अनदर स्मार्टफोन तर तुमचे व्ह्युअर नंबर्स डिक्रीज अरे होऊ ते शकतात. मार्केटिंग जिनियस ते तसं आहे. तो मार्केटिंगचा प्रश्न genius झाला. हे बघ, तिथे ना तू इथे तू आयफोन मधनं शूट कर, अँड्रॉइड मधनं शूट कर. तुझं इंटरनेट कनेक्शन गु असेल ना तर तुझे सगळेच फोटो I know Vodafone is like त्यामुळे going very ते- bad. त्याचा काही उपयोग होत नाही. So recently when I got the new Vodafone. phone na, I परत? gave this a thought. कितवा नंबर आहे चिकू The फोन phone? नंबर? फोनचा रे. 17. 17वा. 17th phone. Oh. So I got a phone. So recently I could have bought an iPhone. म्हणजे I make that much like, easily, but I said like I don't want to spend. खोटं that much. आहे हे. आणि बेसिकली इफ यू आर काय ओनली खोटं? टॉकिंग अबाउट प्रायव्हसी अँड सिक्युरिटी, ऑल आर डेटा इज विथ द गव्हर्नमेंट. एक्झॅक्टली. त्यामुळं आता काय अजून काय द्यायचं राहिलंय, म्हणजे अजून लीक काय व्हायचं राहिलंच काय राहिलंय? द्यायचं इथं अजून? इथं लोकांना सिक्युअरली आधार कार्ड नंबर ठेवता येत नाही. तू कुठल्याही लोकांच्या आधार कार्डच्या इन्फो काढू And they शकते. can hack your cameras also. अरे एव्हरीथिंग इज हॅकेबल. So next time you're watching porn, they know what you're doing. या बट दे डोंट. तू आमदार आहे का कुठला तरी की तुझ्या कॉन्स्टिट्युएन्सी मध्ये लोचा करून तुला पाडायचंय? असं नाहीये ना. तू तेच एक आहे. जनरल माणूस आहे. आपण कॉमन मॅन आहे. आपल्याकडे एवढा सिग्निफिकंट अमाऊंट ऑफ तू डेटा किंवा अंबानी सिग्निफिकंट तू क्वालिटीचा डेटा अंबानी नाहीच असशील आहे. तर देन यू नीड अ व्हेरी हाय सिक्युरिटी फोन. मग मिलिटरी If ग्रेड. you But are the people prime at the minister of top this don't country, you use need a those high kinds of security phone. phone. Who said People, that? people Really? at the top use button wala phones. Even today, People at the top use feature phone कॉलिंग के लिए. calling खाली उन लोग के हाँ. पास स्मार्टफोन Everyone बिटफोन टाइम uses a पास. BlackBerry in politics. एक्झॅक्टली. वो लोग क्योंकि that shit is not hackable. But now there are phones which are specially made for government people, which has a very different layer of In my company, security Security, I would also over say. that iPhone. त्यामुळे ते वेगळे फोन्स असतात which are government I issued. want to go to the सो government. वो हॅकिंग का अलग विषय आहे. आपल्याला ते फोन मिळणार पण नाहीत. बट द थिंग इज की यू डोंट नीड अन आयफोन टू बी बेटर इन दिस वर्ल्ड. इट इज जस्ट द मार्केटिंग दॅट It's just about It what you is think about just a yourself. status, या nothing बिकॉज else. 1,20,000 साहिल आपण कुठला तरी 2 देश बघून येऊ शकतो यार. 1,20,000 माझी इच्छा झाली नाही 1,20,000 स्पेंड करायची. either spending that money on a phone, it's better to You know, go I'll to spend a it on place and Martin do DMX something. 15 did. he is also about that. He is also, Sahil is also someone who buys value depreciating assets, Equipments, which don't see audio. Which are not I assets. can vouch about audio equipments because they keep their value. रिझन बिंग की ना ऑडिओच्या सॉफ्टवेअर्सच्या बद्दल नाही बोलतोय मी, हार्डवेअर बद्दल बोलतोय. त्याच्या टेक्नॉलॉजीमध्ये काही खूप बदल झालेला नाही आतापर्यंत. देर इज नो लेवल ऑफ स्मार्टनेस विच हॅज कम इन अ माईक विच इज जस्ट लाईक दिस माईक. देर आर जस्ट डिफरंट डिझाईन्स अँड डिफरंट बॉडीज. बट द मोर यू यूज इट द मोर वॉर्मर टोन्स यू गेट. सो त्या ह्या हार्डवेअरचं आता मी जर हा माईक समज आज घेतलाय 4,000 रुपयाला, सो मी तो 5-6 वर्षांनी कोणाला तरी किट म्हणून 8,000ला विकू शकतो. बर. किंवा माझ्या माईक वरती कुठला अमिताभ बच्चनचे वगैरे व्हॉइस ओव्हर केलेत ना, सो दॅट कीप्स रिटेन्स अ ह्यूज व्हॅल्यू. बर. तसं करता येतं. बट अदर थिंग्स लाईक म्युझिकल इन्स्ट्रुमेंट्सचं पण उद्या जर आता तू ह्यानी जॉन मेयरनी वाजवलेलं गिटार घेतोय, मग इट रिटेन्स द व्हॅल्यू कारण ते जॉन मेयरनी वाजवलेलं गिटार आहे. स्टील इट मेक्स नो डिफरन्स. Guitar is कारण guitar. काय नाही, गिटार इज गिटार. द अदर थिंग इज दॅट इट कम्प्लिटली डिपेंड्स ऑन द स्किल ऑफ द पर्सन हु इज डुईंग इट. जॉन मेयरनी वाजवलं म्हणजे आणि वेगळी गोष्ट. दुसरी गोष्ट तू करत असशील तर ते बिझनेस पर्स्पेक्टिव्हनी कर की तू आज हे 8ला विकत घेतले ना, सो कीप इन माइंड उद्या ते मला 16ला विकायचं म्हणून मी ते आज इट शुड बिकम अन ऍसेट नॉट प्रेमात अ पडलो ना लायबिलिटी. ऍसेटच्या की गाण लागते. गुड. हॅव्हिंग अ मार्टिन इज ग्रेट. द क्राफ्टमॅनशिप इज ऑल्सो स्टुपेंडस. म्हणजे त्याचा ज्या क्वालिटी आहे, तुम्ही माईक लावू नका, असला टोन येतो, एक आहे तो नंबर वाद्य. रिच आहे रे, खूप रिच आहे. व्हेरी रिच टोन. बट ऍट द एंड ऑफ द डे इज लाईक की जितके आतापर्यंत आपण गिटार घेतले ते रेंज मध्ये फुटलेले आहेत. हो. ब्रेकिंग अ मार्टिन इज लाईक अरे बाप. मैं स्टुडियो में रख म्हणजे रहा है. पहिले तर नो साहिल, इफ ॲट अ पॉइंट यू आर अर्निंग 2-3 करोड अ इयर, तू एक ना एक चिडून फोडशीलच मार्टिन. मैं ले लेगा दूसरा गुस्से में. I don't Oh. mind buying another one. I know, it's like की
I don't think I'll do that too much. Careful You said the investment same is very thing with good. the About Fender. past Excuse guitars. me, you said the same thing for the Fender thing. My And the Fender, other my thing darling. is like buying watches. Watches can also retain a lot of value. Yes. Not shitty watches. Like you buy a Omega, it will retain its value because लगेच hey, काय आहे that's माझ्याकडे? Victorinox. Even I've No, got I am a saying watch. Omega. 4-5 लाखाची Omega Yeah, घेतली ना, yeah. it G-Shock retains the ना? value कारण त्याच्यात इतके Mechanism. लिमिटेड एडिशन्स येतात. त्याचं जे काय म्हणतात जे क्राफ्टमनशिप आहे ना बनवलं Craftsmanship आहे, त्याला machining व्हॅल्यू आहे, राहते. automatic इट्स नॉट हे जस्ट अबाउट टेलिंग त्या- टाइम. त्यामुळे तू आता about quality आयफोन of work. सिरीज हे ऍपल So वॉच that's सिरीज just 3 sold- जे आहे ते सेकंड हँड घेऊ शकतो. इट्स क्वाईट चीप, लाईक 10,000 मिळून जातं. I want a 7 series. My माझ्याकडे birthday is coming. पैसा नाहीये. बिकॉज दॅट इलेक्ट्रॉनिक UPI locked आहे. थिंग रिटेन्स नो व्हॅल्यू. करेक्ट. त्यामुळे तुला आयफोन घ्यायचाच आहे ना, सेकंड हँड आयफोन घे ना. आयफोनच हवाय ना. कॅमेरा क्वालिटी चेंज होणार नाही, 2 वर्जन Excuse खालचा me? घ्यायचा. Excuse me, my birthday is coming. I want a सगळं 7 series. UPI. जाऊ सगळं शकतेस. नवीनच पाहिजे. बाय Excuse UPI lock me? बोल ना. अरे UPI जाऊ त्यातली शकतेस. lock. बॅटरी पण मरते यार एका पॉइंटला. आयफोन मध्ये पण ते बॅटरीचा तो प्रॉब्लेम होतो असतो. रे होतो. These things आफ्टर don't ऑल have a बघ battery. You just need a connection which has for Life connection generations लागतं. been the same. एक्झॅक्टली. I think the same thing with my watch also. काय लाईफ कनेक्शन लागतं. No, the reason the well built only quality. reason- Yeah, but Casios know- are not good at retaining value, right? It is known for the workhorse watches. The only reason I'm not spending 40K in an 7 series is like, यार नॉर्मल वॉच पण 70 रुपयाचा टाइमच सांगणार आहे. 40,000 रुपये का घालू मी त्याच्यासाठी? आय थिंक फ्रॉम अन इंडियन No, पॉइंट ऑफ व्ह्यू the मध्ये other thing is की ते लोक आधी आयफोन का घ्यायचे की त्याच्यात तुझा आयफोन नाही, ऍपल वॉच मध्ये EKG मिळणार, हे मिळणार, SpO2 हे सगळं ऍपल वॉच मध्ये असायचं. ओके. ते SpO2 ऑक्सिजन ज्याला मॉनिटर दुसऱ्या- वगैरे. ओ, आणि हो, मग हो, आपल्या इथं हो. कोरोना झाला, बेंचोत प्रत्येक वॉचवाला ते घालायला लागला. 700 आता काय म्हणजे 1700च्या वॉच मध्ये पण तुला ते मिळतं. अॅक्युरसी 90%च्या ऐवजी 85% असते, पण ठीक आहे. डॉक्टर जेव्हा ते नंबर्स ऐकतो तेव्हा तो तेवढं ऍडजस्ट करून घेतो. समजून घेतो तो. आणि त्याच्याकरता स्पेशली मेड डिव्हायसेस मिळतात ना. आता लोकांना पोर्टेबल BP मशीन्स आहेत, पोर्टेबल O2 मीटर्स वगैरे हे सगळं आहे. सो नॉट नेसेसरी की तुम्हाला घड्याळच लागेल. इट इज जस्ट स्टेप काउंटिंग करायला, पण ते पण 2 महिन्यानंतर तुम्ही बोर होऊन जाता त्या वर्कआउट आणि हे, बिकॉज इट डझंट मेक एनी डिफरन्स. द मेन थिंग इज की ते डोक्यात व्हायला पाहिजे ना. But- स्मार्ट but- वॉच आता मी पण स्मार्ट वॉच बट स्टील माय The only बर्थडे reason I'm wearing a smart watch की त्याच्यातले सारखे फेसेस चेंज करता येतात. नाही, ओनली थिंग इज की वॉट एव्हर इट इज स्टील माय बर्थडे इज कमिंग. Then buy gold. That is a better investment to do. We need to buy a 7 series. Seven series is for Somebody needs to buy a 7 series for 40,000 me. 5,000 रुपये नाही घाल. रे 40 lakhs. तोळा हे BMW घे. 7 series. एक तोळा I हे don't घे. mind that. कार पण इवन आय डोंट अग्री विथ बाइंग कार्स ऑल्सो. इवन दे डोंट रिटेन देअर व्हॅल्यू. कार्स का भी Cars- एटलीस्ट इलेक्ट्रिक कार्स कैसे है, मतलब that 8 साल मुझे के बाद तू नहीं बैटरी यार, चेंज मम्मा. करेगा तो कार वैसे का वैसे ही नाही, रहेगा. what we हत्ती think आहे. is would be an asset that is Petrol actually not an पिणारा. asset, that is a liability. Liability. कारण कार आमच्याकडे- घेतली म्हणजे त्याच्यावर खर्च करायला लागतो सारखा. आमच्याकडे कारला हत्ती काय पांढरा पेट्रोल हत्ती. पांढरा हत्ती पेट्रोल पेट्रोल पिणारा पिणारा. हत्ती म्हणायचे नाही काय. अरे नुसतं ओपन मग केली तेच झालं ना. झाला There was a 30,000चा point- खर्च. हे झालं पॉइंट तसं. की आपल्याकडे कार असणं वॉज अ प्रेस्टिज. Prestigious thing. इट वॉज नॉट अ नीड का गोष्ट. कारण Right. काय आपल्याकडे It was about रोड्स convenience. इतके चांगले Correct. नव्हते. तू भारी कार घेऊन करणार काय जर रोड्सच चांगले नाही त्याच्यावर गाडी चालवायला. किंवा तू जर त्या गाडीचा मेंटेनन्स आणि पेट्रोल तुला परवडत नसेल तर तू एवढी भारी गाडी घेतो का? एक्झॅक्टली. घे ना, जेवढ्याचं परवडतं ती वाली तेवढीच कार घे. घे. किंवा 2 मोपेड लावून 4 व्हीलर कर तयार. चिटकून बट मध्ये. लुना. इंडियामध्ये कसं आहे की लाईक 2 व्हीलरचा कॉन्सेप्ट इज टू मच. No, now and we we- are like on the brink of having American style roads in India जिथे तुम्हाला ऍक्च्युली क्रूज कंट्रोल वापरता येतो गाडीचा. हो. हो राईट दॅट्स राईट. रस्त्यात एवढे खड्डे असतील तू क्रूज कंट्रोल ऐक ना, उडत but जातो. that also in a very काय म्हणतात पर्टिक्युलर एरियाज, नॉट एव्हरीवेअर यू कॅन फाइंड सॉर्ट ऑफ यू आर हॅव्हिंग गुड हायवेज, कंट्रोल ऍक्सेस हायवेज आता आपल्याकडे बनायला लागलेत. बनायला लागले आहेत. सो मग त्याच्यावरती तू क्रूज कंट्रोल वापरू शकते ना. ऍटलीस्ट यू कॅन नो व्हॉट इज द पोटेन्शियल ऑफ युअर व्हेकल. बट सिटी मध्ये नाही चालवत आहे. मी तेच सांगते, आपल्या इथे लोक कसे सिटी अँड देन कम्स द आणि बघ हायवे. पहिल्याचे गाड्या कसं? असायच्या, आता जरी आपलं ते कोणती इंडिका मोठी फॉर्च्युनर वगैरे, Fortuner. दॅट इज लाईक प्रेस्टिज का सिम्बल येते. पांढरी पांढरी हा, पांढरी. फॉर्च्युनर ठीक आहे, तुमच्याकडे but- आहे बिकॉज यू कॅन अफोर्ड. बट ह्या लोकांचं पण काय होतं, हे 2-3 झोल गोष्टींमध्ये कधीतरी अडकतात आणि ते फॉर्च्युनर ते कधी विकतात ते तुम्हाला कळत पण नाही. ती एक गोष्ट. दुसरी गोष्ट म्हणजे फक्त फॉर्च्युनर घेऊन उपयोग नाहीये. ते फॉर्च्युनरला चालवण्यासाठी तेवढं
वेल एस्टॅब्लिश इन्फ्रास्ट्रक्चर तो आता यायला लागलाय. I think Fortuners have been replaced by BMWs and Mercedes right now No, because Fortuner Doesn't is change the still point. very Yeah. popular vehicle. People like that vehicle is- कारण त्याला ते तो Aura. टोयोटाचा असल्यामुळे रिलायबिलिटी खूप चांगली आहे, त्यामुळे लोक Exactly. घेतात फॉर्च्युनर. बट फॉर्च्युनर इज लाईक तू नारायणपेठेत राहत असशील ना, पार्कच करायला जागा मिळणार नाही. पेठेत तोच प्रॉब्लेम आहे. सिटीमध्ये ऑलमोस्ट सिटीमध्ये तोच प्रॉब्लेम आहे actually. पुणे सिटी म्हण, मुंबई बिग अर्बन एरियाज आर व्हेरी कंजेस्टेड. लोक हाय राईज मध्ये राहतात, पार्किंग नसते. आणि एस्पेशली पुण्यामध्ये, कारण पुण्याच्या ओल्ड सिटी म्हणजे आपण सगळे पेठेत राहतो, त्यामुळं विषय असा आहे की आपल्या इथे बिल्डिंग जुन्या आहेत, त्यामुळे जुन्या इन्फ्रास्ट्रक्चरच्या प्रमाणे बांधल्यात, त्यामुळे पार्किंग पार्किंग आमच्या सोसायटीमध्ये पार्किंग प्रत्येकाच्या घरात एक स्कूटर या हिशोबाने पार्किंग बनवलेलं. आता प्रत्येक घरामध्ये 5 स्कूटर असतात, त्यामुळे आमच्या इथं पार्किंग स्पेसच नसते, लोक संपलं. रस्त्यावरच गाड्या लावतात. कारण काय एक सम सोसायटीज मध्ये तर पार्किंग स्पेसेस यूज एज लाईक तिकडे घरं बांधून दिले आहेत लोकांना, लोक इलिगली राहतात. ते पण आहे. तो सो लाईक दॅट्स अनदर थिंग. बट त्यामुळे इच्छा साहिल होत हॅज अ नाही. गुड टेक ऑन दॅट. Yeah. साहिल कॅन त्याला डोका इन्व्हेस्टमेंटचं पण तो करत नाही. तो सारखा ना काय म्हणतो आपण इमोशनल इन्व्हेस्टिंग खूप करतो साहिल. म्हणजे तो इट गोज विथ द फिलिंग, ही डझंट गो विथ द टेक्निकॅलिटीज ऑफ दॅट्स द वन रिझन लाईक वी आर नॉट द लाईक ऍक्च्युअलिटी ऑफ द सिच्युएशन. कार घेऊन पण त्याचं Requirement च्या maintenance नुसार मध्ये जास्त करायचं. झालं असतं. लाईक व्हॉट यू नीड अँड व्हॉट यू वॉन्ट आर टू Even डिफरंट having थिंग्स. a good camera very early, spending that money, it will retain a lot of value. कारण कॅमेरा टेक मध्ये पण खूप असं काही बदललं नाही. आता काय झालंय, DSLR चे मिररलेस झालेत फक्त. हो. बट तुम्हाला पिक्चर्स तर डिजिटलीच क्लिक होत I want to buy that Insta वाला thing camera. What is that called? पोलरॉइड. पोलरॉइड. सो दॅट इज नॉस्टॅल्जिया करता, म्हणजे आम्ही Yeah. इकडे गेले तो फोटो काढला आहे. लिहिलं त्याच्या खाली. या बट पोलरॉइड्स का वो Yeah. भी है, मतलब वो तो पहिले रस्ते पे जी लोक मॉन्युमेंटच्या इथे तुमच्या फॅमिली फोटोज क्लिक करत होती, ते नंतर ते बंद झालं, त्यामुळे त्यांनी विकायला ठेवले होते. ते 1000 रुपयात मिळत होते कॅमेरा. तेव्हा नाही घेतले कोणी. आता लाईक आता इन्स्टॅक्स हवाय सगळ्यांना. spend how much it is for? 8,000. 8,000. देर आर डिफरंट व्हर्जन्स. 3000 पासून Yeah. ते 4000 पासून. Again my birthday is coming, so यू आर नॉट गेटिंग दॅट बिकॉज यू कॅन्ट मेक टोटल यूज ऑफ दॅट थिंग. तू घराच्या बाहेर पण इन्स्टॅक्स वापरायला. तू घरात ऑफिसला जाते, ऑफिस घरी जाते. हा, she'll have to be like a socialite. Yeah, She's not a Yeah, you socialite. have to be an extrovert to use a camera. Is Correct. what I personally feel. तू बाहेरच पडला और एकटं हिंड ना. एक्स्ट्रोवर्ट But पण solo इंट्रोवर्ट trips. असू दे, एकटा फिर नेचर ठीक मध्ये आहे आणि फोटो आपण काढ. ठीक आहे तुम्हाला वो भी देईन नाही मी हो रहा. माझे फोटोज काढायला. इथे तुला बाहेर न्यायला शोफर लागतो, मग तू कधी फोटो काढ. Oh my god. माझा फोटो काढ. हो. That's हो, मी not खूप going to त्रास happen. दिलाय No, it's लोकांना. better you have a mobile लोकांना वरती. फक्त लोक कोण लोकांना लोकांना लोक शोफर. 1 2 3 शोफर, लोकांना नोकर. फोटोज काढायला. साहिल तर मोठा शोफर आहे. रामू काका. शोफर. Stop calling yourself Ramu Kaka. I know you are, but you cannot Ramu say Kaka? that on this हाँ platform. तू दीदी का इमेज ऐसा खराब Everything is you होएगा. can say on this platform. हाँ, दीदी का इमेज खराब होएगा ना, मैं इसको क्या काम कराती क्या ऐसा नहीं, image क्यों? Why? काम कराते क्या मतलब? Lazy You आदमी, can you can't also say work. this on असं this काही platform. प्रॉब्लेम She नाही said मुलांना. I can also work. बाप परमिशन रे. देते तुला. बाप मग रे. काय घरातली कामं करणं काय कमीपणा नसतो मुलांसाठी, पण केलं पाहिजे. खरंय. We will take a note. ड्युली नोटेड. Duly noted. Duly noted. This is यू आर लाईक वेल काय म्हणतात Acquainted का? हा यू कॅन से दॅट आणि इंडिपेंडेंट पीपल लाईक यू डोंट नीड अ we don't have but we वुमन don't- ऑर गर्ल इन युअर लाईफ टू मेंटेन म्हणजे हा, but बाकीच्या have गोष्टी a पण girl. प्रेस्टिज इश्यू पण आहे ना आम्हाला. हा. लोक विचारतात की अरे मग दाखवायला बायको हवी. नॉनसेन्स No, that's रामू not the काका. thing. यार तेरे पास इमोशनल सपोर्ट के लिए मी तिला लास्ट फ्रायडेला सांगितलेलं मशीन मधले कपडे वाळत कर. तिने घातलेच नाही शेवटपर्यंत. आय वर्क. That's the reason she gives me. Okay, I work and tired and I'm not made for this. इवन साहिल वर्क्स ना, बट ही वर्क्स कधी ऑफिस मध्ये पण त्याला पण जायला लागतं. तुला ऑफिस मध्ये पण जायला लागतं आता. I go na. Yeah. 3 days. आय a एम नॉट week. आस्किंग हिम सर्व गुण संपन्न. हा म्हणजे हा. आहे ते. आय एम नॉट गिव्हिंग रिझन्स. आई एम लाइक आई एम ओके टू हायर अ मेड फॉर बोथ ऑफ अस, बट यू नॉट वो भी नहीं अलाउइंग करने मी का है. उसको वो भी नहीं करना है, तो मैं क्या करूं? भाई खाना You अपन work, अपना I बनाओ. work. हे See. भगवान क्या जुलूम है.
ये देख खाना अपना मला अपना बनाने सांगेस का. मेकिंग फूड इज नॉट द ओनली जॉब इन द हाऊस रे. देयर आर टन्स ऑफ वर्क. देयर इज सो मच टू डू. Sahil, you need to understand. that is never going to end. Yeah, तसं- you- तसं you तर know मी you माझं- need- Both of you are very new to it at the moment. That's You why will you are not understand able- to navigate with these things now. At It- the it moment, takes अभी time. तो तुम Food लोग में is झगड़ा one ही होने part वाला of है. it रे. अभी आय टेल फ्रॉम माय पर्सनल एक्सपिरियन्स वेन आय फर्स्ट वेंट टू जर्मनी तर सुरुवातीला घरी कधी काय केलेलं नाही. माझी आई अजून पण म्हणते घरी साधा चमचा उचलायचा नाही. मी अजून पण सांगते की नाही तुम्ही जरी आला तरी. बट दॅट्स द थिंग. तिथं गेलो करावंच लागलं ना. इट टेक्स टाइम. स्लोली हळूहळू बिल्ड It's a Adapt process. करावं लागतं इट्स अ रे, प्रोसेस. यू गेट adapted to it. You Yeah. adjust yourself towards I it. have to change a lot of things about you to adapt. If you want Exactly. change, you That's have to true. change. Exactly. But you need to I don't know हा कॉन्सेप्ट किती लोकांचा क्लिअर आहे की नाही, बट यू नीड टू अंडरस्टँड लाईक वेन इवन अ बॉय इज वर्किंग ऑर अ गर्ल इज वर्किंग, दे आर गिव्हिंग द सेम अमाऊंट ऑफ एनर्जी आउटसाइड. तुम्ही हे नाही विचार करू शकत की Exactly. 6:30-7 वाजता ऑफिसमधनं माणूस आलेला आहे. इवन हिम ही इज वर्किंग ॲट नाईट. आय कॅनॉट आस्क हिम की तू दिवसभर काम कर. Exactly. तुम्ही थकताय, तुम्ही तेवढी एनर्जी बाहेर स्पेंड करतायत. यू कॅनॉट कम होम अँड डू ऑल दिस It is irrespective of gender. It is like a माणूस म्हणून माणूस म्हणून तुम्ही काहीतरी काम करताय, Yeah. घराच्या बाहेर पडताय, यू आर वर्किंग Yeah. टू अर्न समथिंग, Correct. यू पहिले- गेटिंग होम, यू हॅव टू डू करेक्ट. फ्यू थिंग्स. पहिले It's कसा all- कॉन्सेप्ट होता की लाईक द मेल पॉप्युलेशन इज द वर्किंग पॉप्युलेशन. फिमेल्स वर वर्किंग ॲट होम. ते असे आयडल बसले नव्हते. दे आर Exactly. स्पेंडिंग द एनर्जी No, डुईंग agreed, हाऊस agreed. होल्ड वर्क. Correct Exactly, आहे. But the correct. thing Correct. is की the reason is की you work in the morning. तू घरी येते झोपून जाते. म्हणजे हे संपल्यावरती कारण तू रात्री घरी आय येते. हॅव नो एनर्जी. एनर्जी लेफ्ट. आणि काय होतं माहितीये का, तो रात्री काम करतो, सकाळी घरी येतो आणि त्याला गबाळ घरात दिवसभर राहायला लागतं. हा त्याचा प्रॉब्लेम आहे. सो मी इट हॅज टू बी लाईक I gave him a यार 1 तास solution. आल्यावरती रेस्ट केल्यानंतर Dude, I'm at least giving him 1 a तासामध्ये solution. सगळं क्लीन अप करून आय एम You can गिव्हिंग go हिम अ ahead with it. सोल्युशन. वी कॅन हायर पीपल टू डू दॅट. काय होतं, तू सकाळी उठून ती मेस बघायला राहिलेलीच नसते घरी. ही हॅज टू कम टू दॅट मेस. असं होतं ते. We have solutions for everything. Yeah, you can We have have solutions solutions for everything, You but don't need to be stubborn for that. Like, It's a long term. Yeah. it's a long-term process, but It's a long it's- term process. personally, it will take time. It takes time. It will it's gonna take take time. And the thing is, personally, this is my personal opinion completely. Ki when we live in a house, we have to make it a home. Yeah. And what happens is ki yes, we can hire everything, dude. We can hire someone to cook for us and everything. But then, what are we doing? Making money, coming home, sleeping. This is a hostel rent. Kai. It's a home. We have to put efforts in our house. Yeah, but this will happen with time, na? You are Yeah. not going to. You you cannot say, see, me being a month Day back. one you can start Yeah. expecting. So त्याला I वेळ don't लागतो. expect that anything. is Like how you- understanding चा आहे तो. Like how you said, your mom said की तू घरात चमचा पण उचलत नव्हता. Like same is Exactly. with me. मी घरात काहीच करत नाही. Exactly. And you cannot say की 1 month नंतर की you need to do this and this shit असं is नाही. not done. It नाही, doesn't for happen me, that I way. lived in a boarding. That's why I can do Yeah. that. I can take care of myself. Like, आणि ते मी लहानपणा boarding मध्ये राहायचो. बिकॉज लहानपणापासून मी नाही केलीत कामं आणि मी but नाही that येतो needs to concept. But change, even no? I will agree that I am lazy for some things. Like Yeah. even I don't like to काय म्हणतो आपलं उठल्या पांघरून घडी करायला नाही आवडत ना. आवडत नाही. उठल्या पहिले मला काय असतं डोक्यात, हा दात घासू वगैरे, फ्रेश अप होऊन घेऊ, चहा पिऊ, मग करू ना. नाही उठल्यावर पहिले झोपेत ती घडी घालायची. दॅट आय यूज टू डू वेन आय वॉज इन द Hostel. हॉस्टेलमध्ये होतो I तेव्हा. do पण that. आता नाही. पण तेव्हा मी का करायचो, बिकॉज देर वॉज अ कोलॅटरल फॉर दॅट. पनिशमेंट मिळायची कारण तो एक दररोज डिसिप्लिन इन्स्पेक्शन होता, तो व्हायचं. कोड होता हॉस्टेल. तो दररोज इन्स्पेक्शन व्हायचं. सर लोक येऊन बघायचे, अरे ये घडी नाही घातलेलं, शूज तसेच, कपडे तसेच. मारा. हा मारा. Bajaw. I have that habit from a very long period. नाही आणि of काय time. करायचे ते, प्रत्येक बेडवरती कोणाचा बेड आहे काय आहे, सगळं नावं लिहिलेली course. असायची. त्यामुळे विषयच येत नाही तुम्ही हे I करायचं. don't do it at बोर्डिंग home. म्हटल्यावर तसंच But ना. yeah, when I'm outside, I do that. आउटसाइड का क्या है, उधर तो लोग है करने को, उधर नहीं करने का है अपने को. घर पे करने का इज व्हाट ही इज सेइंग. If you go in a hotel, there is going to be housekeeping. You don't have to look after So this. that's the reason I'm hiring in housekeeping also at home, na? Because Then hire. But the thing is that at a point of time, you have a certain way of doing things, and the housekeeping is not going to do it in your प्रत्येक way. वेळेस तुम्हाला आणि त्यांचं मग तुम्हाला पटेलच. ते पटणार नाही. वी हॅड दॅट. आम्ही घरी भांडीवाली लावलेली, बट भांडीवाल्या बायका त्यांना एका घरातनं दुसऱ्या घरात जाऊन एवढ्या आवर्स मध्ये हे गोष्ट कम्प्लीट करायचे, एवढंच त्यांच्या डोक्यात असायचं. सो शी नेव्हर यूज टू डू द भांडी द वे वी डू, की
केअरफुली सगळं घासणार, किंवा दुधाचं थोडं पातेलं आहे काळजीपूर्वक. हा त्याच्या कॉर्नरला ती साय राहते, तर इट हॅज टू बी वो Scraped कम्प्लीट out. ऐसा स्क्रेप करके निकालना है ना. शी डिडंट यूज टू डू दॅट. शी वॉज लाईक पाण्यात काय खसखस हे. मग ते एका पॉइंटला तुम्ही फेडअप होतं की यार हे फकॉल जॉब यार, आणि हिला हिला 2,500 रुपये देतोय, शी कांट इव्हन क्लीन, आणि केल्यावर म्हणते की, किंवा एखाद दिवशी कधीतरी करायचं आणि दाखवायचं मी केलंय. त्यांचं कसं हा मला इतक्या वाजता ह्या घरी जायचं, इतक्या वाजता ह्या घरी जायचं, त्यामुळे ते त्या स्पीडनी काम करतात. त्यामुळे तुम्हाला क्वालिटी ऑफ वर्क मिळतच नाही. दे आर ऑल ब्रेन इज इन क्वांटिटी ऑफ वर्क. मग ते केल्यावरती तुम्ही एका पॉइंटला तुमचं सॅटिस्फॅक्शन फकॉल होऊन जातं. म्हणजे आयदर तुम्ही म्हणता की आय ऍक्सेप्ट की हे घाणे आणि मी ह्यात राहणार, असंच और राहणार. तू म्हणणार की नाही डूड हे मी करू शकतो, मला एवढा वेळ इन्व्हेस्ट करायला लागेल. सो देर आर द टू पार्ट्स ऑफ दिस की दॅट्स हाऊ यू ऍडजस्ट युअर बट लाईफ. द थिंग इज that's how आम्ही you पण accept तसंच केलं. वी things, फर्स्ट रे. थ्रो मनी ॲट इट. I'm gonna drop your We mic first throw today. money at it, and then we saw ki yaar that is so shitty. It's not worth paying her that much, and then we started doing it. Only the backdrop of this So thing वो is होने like वाला you है. need time. You need to have a proper time management, which I am lacking Yeah, right now. We need, But we yeah. have, everyone's got a 24. month in. You're just 2 months in. It's not you need time. You need a lot of time. It's not just time. 2 And we've months got nahi, you 20 need a year. everyone's got ईयर 1.5 Year, ईयर 1.5 आराम से तभी तुम Literally. लोग का एक क्या है ना, रिदम बैठ जाएगा. रिदम बैठना चालू होएगा 1.5 साल बाद. वो समझना चाहिए ना. You cannot have guns jumping out every time हाँ if तो the work यही is है ना, not ये done. जो तो अभी इसीलिए बड़बड़ तो रही ना, है अभी ना, तो ये schedule 1.5 है साल नहीं. बाद जब तेरे को Schedule ही रियलाइज नहीं है होगा ना ना मैं कुछ. पहले कैसे बात करती थी, देन यू विल रियलाइज ओके अरे no दैट रे, टाइम my इट वाज parents have डिफिकल्ट टू already tried to change me. I don't like doing household work. It आपोआप depends on होईल. scheduling. Nice. No, you Scheduling. will. I I don't am think not that I am not kind of saying a you will. person, You yeah. would like it now or you will like it then. I am saying कि you will get used to doing those chores. Don't look at it as घर का काम. Look at it as a chore which you have to do it. डेली टास्क. डेली टास्क येतो तो तर कम्प्लीट करायला लागेल, पण ते आत्ता नाही होणार तुझ्याकडनं. ऍट अ पॉइंट नंतर ते व्हायला लागेल की यार हा हे मी ठीक एवढं आहे. तर मी करू शकतो. ठीक आहे. लेटर ते होणार, लेटर स्टेजेस मध्ये होणार. चालतंय. आणि मी असं म्हणत नाही की तो खूप धुतल्या तांदळाचा आहे, तोही तसाच आहे. आळशी. आळशी आहे तो, पण गबाळे आहे की आपण You're थोडी telling me कपडे वाळत नाही घातले. काकू वर सकाळी कंप्लेनिंग की तू भांडी रॅक मध्ये नाही लावल्यात. मग म्हणतात सायली हे बघ आठवडा झालाय, आठवडा. Then talk about that woman. see everyone is fed up about everything. No, Are that she is breaking my cups, dude. She broke 2 of my favorite cups. I fucking lost my shit. Then why do you give her your I didn't expensive give- cups to wash? I didn't. It was Keep there. it out of It her was sight, there. ना. Atu- किंवा तुझं चहा पिऊन झालं की ते सगळे असे तिथेच पडलेले असतात, ते उचलून हे ठेवून लावून ठेवून I द्यायचे. just had 1 cup that I was No, happy with. I just have 1 cup can't be the excuse is what I'm saying. तेरा चाय पी के हो गया ना, धोके रख दे तेरा कप, तेरे को मालूम है नहीं तो वो फोड़ने वाली है. be ready. यू for नो that द then. कोलॅटरल, यू हॅव टू डू द शिट. एक्सपेन्सिव्ह कटलरी द्यायचीच नाही ना. ज्या लोकांना स्टीलची ताटली धुवायची सवय आहे, दे आर गोइंग टू बँग शिट. सो इफ यू आर हॅव्हिंग worst समथिंग part was she एक्सपेन्सिव्ह, didn't यू डू tell इट me. युअरसेल्फ. I found out. And when I found out, she's like, "अरे साहिल ना, इथे कप नको ठेवायचं, माझ्या हातनं फुटतं." I'm like, मला माहिती आहे. तुम्ही सांगितलं, तुम्ही मस्त डस्टबिन में आराम से अपने डाल दिया. मेरे को मालूम है तुम क्या करते, क्या नहीं करते. हा, मग काय केलं आता तू? काय What are you करायचं, काय व्हॉट आर यू गोइंग टू करणार? डू अबाउट इट? Nothing. Nothing. चूक कसं आहे, त्यांची जरी चूक असली ना तरी चूक आपली आहे की आपण नेग्लेजन्स केला. नेग्लेजन्स इज द प्रॉब्लेम. शी ब्रेकिंग द कप इज नॉट द प्रॉब्लेम. दॅट वुड बी जनरल आउटरेज. की तुम्हाला काम नीट करता येत नाही, तुमच्या पगारातनं कट करणं नाही, बिकॉज यू केप्ट युअर एक्सपेन्सिव्ह शीट ओव्हर देअर. ते नाही. फुटणार आहे, तुला माहिती आहे की नाही. सो बेसिकली जे यूज करून झालं की त्याच्या सेफ प्लेसवरती ठेवणं ते तुझं काम आहे, बिकॉज इट इज एक्सपेन्सिव्ह. तू जर तसं त्यांनी गिटारच्या बाबतीत तसं झालं असतं, देन यू वुड हॅव अ व्हेरी डिफरंट पॉइंट ऑफ व्ह्यू. Fucked happens. देन तो मग ते तर होणारच आहे My ना. guitar is in its जर- best, if don't it touch is- my If you want to guitar. preserve His things or if you guitar's want to take place. care of So things, that's it's our what own I'm saying is responsibility. की तुझं जे अट्रॅक्शन असतं ना त्या कपकडे, दॅट इज मोमेंटरीली. इट इज अ उसके बाद वो निकल जाता है. कितना प्यार करेगा ना थिंग पे. एक दिन तू खुद ही गुस्सा होके फोड़ देगा, या यू माइट हॅव समथिंग लाईक लेझी हँड आहे आपल्याला, आपल्या हातून तुटून जातो. सो ते तर I don't होणारच have a आहे. lazy hand. My hand doesn't work. लेझी हँड इन योर हँड As डजंट in वर्क. कि like- सी दॅट इज इंटरप्रिटेशन ना. What he सेंटेंस बदल meant के to तो say काम वही होने is, वाला है. what he meant to say is कि वो मैं I'm also the same one कि वो जहाँ पे ना वहीं पे रहने दो. टूट गया तो we can change it.
अरे मेरे हाथ से टूटा देन आई एम रिस्पॉन्सिबल, बट बिकॉज ऑफ माई नेग्लिजेंस किसी के हाथ से वो हुआ है, तो आय नो दॅट ऍक्ट इज पनिशेबल बट नॉट जस्टिफायबल, बिकॉज यू आर गिव्हिंग. म्हणजे ते कसं झालं, फेरारी चालवायला दिली तू, ज्याला उबर चालवायची सवय आहे, तो चुकून ठोकणार ना, ओव्हर स्पीड ठोकणारच. करणार असतो. आणि ठोकल्यावर मग आपण नाही म्हणू आपण शकत नाही की म्हणू यार शकत, तू तू का ठोकले ठोकली? माझी म्हणून. तू दिली दिलीच कशाला कशाला? चालवायला? जर यू नो हाऊ टू हँडल दॅट व्हेकल, यू कीप इट फॉर युअर सेल्फ अँड टेक केअर ऑफ इट ॲटलिस्ट. समजलं? बाकी स्टीलची भांडी वगैरे किती पण फोडू दे, आपल्याला काय करायचं, ते नाही फुटत. समजलं? फायरिंग बसली त्याला आता. I have learned one thing, that the only person I'm responsible is for me. I can only Exactly, control my that's what I'm actions, saying. Thank you. and So then you I have to like be there is no responsible for point your- in So having. if you are saying something like this, then you are also काय म्हणतात, कॉन्सिक्वेन्स फेस करायला सुद्धा तूच Exactly, रिस्पॉन्सिबल आहे. हां. कारण समजा तुझ्याकडनं काही करायचं ना, बरोबर असं थोडी झालं, नाही. वेल अँड गुड, काय प्रॉब्लेम नाहीये. बुरा If भी हुआ anything तो goes मेरा है, अच्छा भी हुआ wrong तो ना, मेरा you are है. नाही, नाही, also ते काय होतं, त्या गोष्टीबद्दल दुखी होणं हे करू नको असं दुखी म्हणते. होऊन I'll फायदा take नाहीये. that time. After a while, it's gonna go काय good. किस चीज के लिए दुःख मनाने काय ना. आणि After मटेरियलिस्टिक time, गोष्टींसाठी दुःख करून काय उपयोगच नाही, कधीच नाही. I'm never sad for materialistic things. Then why were you मग crying cup- about cup the साठी car? एवढं I काय? said Favorite cup. favorite Favorite. cup. अरे, Same Okay, thing. not same in thing that ना. context. ठीक. मटेरियलिस्टिक गोष्टींमध्ये सगळं येतं. A to तिघं Z. एकसाच बोललो त्याला बिचारायला. कप इज मटेरियल ना, बरोबर आहे, समजू शकतो आपण. पण ठीक आहे, म्हणजे कळल्या आपला तुझ्या रोजचा भावना. It's after all आणि just a तो thing जर रे. मार्केटमध्ये रेडिली अवेलेबल असेल ना, तर मग दॅट फेवरेटिझम कॅन बी रिप्लेस्ड. It is easily replaceable. I'll buy you that green cup. I'll सेज अ लॉट ऑफ थिंग्स. पण कधी घेत नाही. कधी मिळत नाही पण. कधी Oh my देत नाही. god. I'll send you the money. हा, I'll send you the money. That's the best one. I have. गरीबों में बांट दो, तसं आहे ते. Yeah, I'll send you the money. I guess on that note we have to we'll stop the podcast. नाही तर आता वेगळ्या tangent वर जायला खूप पाहिजे. जाईल हा. घरगुती Anyways, tension it मध्ये. was It was fun nice. It talking was with nice. you. It's really nice. आणि हा it was Refresh. fun talking to all of you. आणि Refresh. It आपण- was a refreshing thing after Refreshing. so many days. आणि ह्याच्या आधी फक्त आपण हेच केलं, डिजिटल व्हर्च्युअली व्हर्च्युअल काय म्हणतात, याच्यात पॉडकास्ट केली Podcast आपण. म्हणजे मी virtually तिकडे केली. असायचो, This is आपण like झूम first वरती time आपण असायचो. सगळे फर्स्ट भेटून टाइम युअर ऑल इन बोलतोय. स्टुडिओ. इट फेल्ट रिली नाईस. Yes. म्हणजे एकत्र अशी आपण podcast. खूप वेळा बसलोय, तू इकडे आला तेव्हा आपण पॉडकास्ट नाही केली. पॉडकास्ट आणि प्रॉपर आता recording. नाईस. इतक्या छान पॉडकास्ट नंतर आपण छान खाऊ पण काहीतरी. Yeah. भूक Yeah. लागली. Yeah, I'm hungry. मला Let's go for थोड्या वेळाने lunch. निघायचंय, खूप लांब जायचं मला. कुठे जायचं? PCMC. लंच Lunch करून जाऊ ना मग. We'll eat somewhere and then we can depart. चलेगा. चलो. थँक्यू सो Thank मच. you. थँक्यू सो people. मच. बाय बाय. Bye bye.